जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। करा राम नाम उच्चार, करा राम नाम उच्चार, घोर भवसागर पार करा, घोर भवसागर पार करा, करा राम नाम उच्चार, करा राम नाम उच्चार। नर जन्म है भारी विरल, नर जन्म है भारी विरल, विषय सुखांतु दुख ही भरला, विषय सुखांतु दुख ही भरला, करा राम नाम उच्चार, करा राम नाम उच्चार। जीवन है चारी दिवस मात्र, जीवन है चारी दिवस मात्र, शरीर है नश्वर विषय विचित्र, शरीर है नश्वर विषय विचित्र, करा राम नाम उच्चार, करा राम नाम उच्चार। जन्म मृत्यु आणि व्याधी जरा, जन्म मृत्यु आणि व्याधी जरा, श्री हरि कृपेन दुःख दूर, श्री राम नाम उच्चार, करा राम नाम उच्चार, घोर भवसागर, घोर भवसागर
निधी पुरंदरी आडಳಿತ मंडळ बजट अधिकारी विशेष ग्राम व्यवस्था आज किती शतमान घेऊन संविधानानं आणि स्थळारी देव प्रतिष्ठित त्यावेळा केले सत्या प्रार्थने बलांकतना त्या सूर्यानं चंद्र भुई बुद्ध हा शिजवते आमच्या सगळ्यांचं राखून काम सक्कड देवानं नेहमी दिनामात राखतो ना आमगेला प्रयत्न कसा नाही मला विषयांकतना शून्य येणारी देवानं कालकाला कसं जाव कधी त्या पुरा कष्टा काला दिले आमका पुण्य आर्थिक रूपारी प्रति देवालयांतू कसं ना त्रिकाल पूजे करचे कशी कोरते बाग सांगतना सरकारा भूमीवर कसं की आम्ही म्हणताजी रेशनाचे म्हणून कालारी भारी कष्ट तंदात येणारी आम्ही जेव कसं की भुरी सम्राटंगी वरले देवा कसं की नित्यासंगी पंचपर्गी पंचोत्सवगी देवालो सक्कड कसं आगमोक्ती रथोत्सव इत्यादी देवा चंद्र काढून घेतलंच म्हणून देवम काय प्रत्यक्ष झाला सगळा सज्जाला केलेल्या प्रार्थने करताना देवा आमच्या निमीला सक्कड अनुग्रह करून आमच्या म्हणताना पहिले जाल्यार 2 वर्सां पुढे जाल्यार महासंकट महारोग येयलोळाय सरकाराच्या आमगेर भद्रते केले आमगेर आरोग्य केले नानान मनाचे आज्ञा नानान मना पुरे कानून हे केले कसं आमकां कांय जावन देव केलं जेवण म्हणून हंगी कसं रुपार जाव की फुलगी फुल्ला रुपार देवान पडून घेतला मात नाही तुगेले एक अनुग्रह सकड निर्देशन आली देवा चंद्रिके कार्यक्रम न प्रत्येक संख्य म्हणून जाल्यार देवाला कसं मौनार प्रार्थना केला की आमची दोन्ही बदलावण कसं नाही म्हणा पक्षा हांव करता म्हणून जाल्यार देव हा सोडता हमेशा कोरता म्हणल्यार परमात्मा म्हणून तुवें अनुग्रह कोरता म्हणून सांगल्यार खंय जायरात केल्या जीवमाना विसरून जायरात केल्या अत्य आनंद जावता कसं सकड कार्यक्रम जाव देवा चंद्रुपार काढून घेतल्यामुळे संतोष दिलेला दोन्ही बदलाव हा आणि आम्ही म्हणून विषय जातो हेतून येऊन हंगे एक सांगते कसं नाही म्हणा पक्षाक आम्ही अशी कोरका म्हणल्याक ना देवा एक हेजे दवरता तू मस्त पण सांगून दिला आमकां एक हेजे आपल्यान दवरले म्हणजे वरलं 9 हेज्यो दर दवरप दितो आमकां सांगेल प्रमाण सत्य असत्य जावन गेलो तशी कितलीय कार्यक्रम देवा करून घेतलो आसा कसं की आतां कसं की दैव प्रेरणेक अंत चिरडुमा मोहन जेवची फूड जाल्यार हट करता म्हणून जाल्यार कसले ना स्कूल आवची फुडें मार्गडे राम राम म्हणटा 8 पंता म्हणून बेश्टाय जाली आज म्हणून येता हें कसं केलें निमित्त म्हणून त्याच दवा कसं ज्ञानना मानसिक हांव कसं करता म्हणून गोत तरी रामा म्हळ्यार दोन्ही अक्षर म्हणले निमित्त जिवना कसं दिला म्हणून जे कोणत तसंच ते महामंत्र नानान लक्ष कडल्या मंत्र परमात्मा प्रत्येक देवा स्वरूप आस आमच्या सगळ्यांक अनुग्रह जाव का आदर्श जीवन कसं नाही म्हणून विषयांक तर ते परमात्मान घेतले अवतारूची ते रामावतार तसंच ते हांगा तुमची त्या जप करता महादेव ते जप करून येता म्हणून सांगितले प्रमाण हांगा सकड विषय त्या रामार अवताराकच पूरक जेवण म्हणून आमकां दिसूनच असो ताजे विशय करतना राम राम हांगा लिखित यज्ञ हाजे फुडें जावन घेवन मुखार ते सदुपयोगाक ते काल भद्रस्थानार काण दवरना जप यज्ञाक मस्त सांगितले प्राधान्य तसं विशय करतना खंयचे रुपार करीत कशे रुपयार करीत पयलीं तुका आलोचन जावन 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 कडेरी आम्ही घंटून कडेन कशें येता म्हण लोड येता खंडीत विशय करतना आज दिसाक ते कसंच जाव बगी ते पुरो जेवन घेवन आत्तां मेळ्ळें त्या पुराय योगी जर जाव का म्हणून उदी सांग करतना ताका जपमाल आसा ताका सांगितलें कसं कसं कोरका नियम आवडे आसा ताका खंयचे रुपार जाव का अति सुलभार जाव का पुरजनान कोरका कोणाचो कश्ट म्हणून जेवचें न्हय म्हणून उदी सांग करतना चांग ते परत ताका सांगितलें आमी पुस्तक म्हणून ते परत तयार इत्यादी केला जप करून खंय खंय बरोवचें कॅलेंडरार बरोवचें नानार बरोवचें चौकान बरोवचें अशें जावचें न्हय म्हणून करतना खंयचे दिसा कितले जप केला ते पुरो जाव का म्हणून उदी सांग करतना हेल्ले मात्र न्ही धन्या स्थळारी कोरचे ते जपमाला ते दवरून घेवन पूजन इत्यादी केलं सीधा कोड्याला वचून घेवन चातुर्मासा व्रत आशिल्लें जाल्यार आमगे सन्निधाना लागी ते दवरून घेवन तांणी कशें दिलें योग्य मार्गदर्शन केलो बदलावण इत्यादी करून घेवन ते म्हणून तूं सांगला सन्निधानार मना कसं आसली धनी तांगे जिब्बेर बसून उलयता म्हणून सांगिल्ले प्रमाण धनी उलयना सन्निधाना मुखार उलय तशें जावन धनयाक कितले एक गौरव दिता की तिचे सन्निधाना दिया म्हणून आमकां तूं मस्त वळा आदेश मात न्हय एच्चरिके दिवन आयला तेजो ते देवान चंद्र परिपालन करून घेतिल्लो आसा तें सांगिल्ले प्रमाण तें परत करून घेतिल्लो आसा तशी जी आमगे कशें एक इच्छे प्रमाण तांणी ह्या विशयान करतना चांग मूल जावन दिवन देवाला मनाक प्रार्थना दवरला तांणे राम नाम म्हणून सांगली हांगे जेवचें कसं आसा की तें पुरो योग्य रितीन जाव का काल आज पुरो कशें जालां हांगे फाल्यां भविश्यान जाल्यार सानिध्याक जो स्थळा जो अपकीर्ती राखोरवरा म्हणून विशयान करतना मस्त वेळार आमकां प्रसाद दितना सांगला आमकां मंत्रक्षेत्र दितना सांगिल्लें आसा योग्य मंत्रक्षेत्र मेळना तो प्रसाद दिवन आनी मुखार कशें करपाक ते पुराय आडळित मंडळ लिंगी आमगे गांवची परत सदस्य आनी मेळ घेवन
आणि एक वार एक महिना 6 महिना सांगितल्याप्रमाणे 8 दिवस येऊन पावल्या दुरून येऊन हंगा कसने संकल्प करताना आम्ही म्हणता असे ग्रामस्य मघा नक्षत्रे सिंहराशी म्हणून दृष्टिकोन घेऊन मालगड्या खंची रूपाने केला त्याला कसं उद्देश खंडित करण्याचे म्हणून सांगितल्याप्रमाणे एक नक्षत्राचे आधी आम्ही श्रावण शुद्ध तई आणि सकळा युक्त व्यवस्था आयता त्यानंतर मग नक्षत्र घडलेलं असतं टांग दिसाक 5 दिवसात तुला आम्ही प्रार्थना घेऊन प्रसाद घेताजी मस्त कार्यक्रम असतो विषयांकतना दोन सेवेदार पुन्हा म्हणजे घेऊन वडलेला पुराई अनुग्रह प्रसाद इत्याद कोण घेऊ यादीत शीघ्रारी जेव्हा महानिवेद्य कोण खंची सम्राट भुरी सम्राट महानिवेद्य मंगल आरती बलिप्रदान इत्यादी करत आहे तुम्ही पवन बार भितरी ज्यावची विषय धन्याला संग मुखार सुखा म्हणून सांगितल्याप्रमाणे महाप्रार्थना करून काही वचन घेऊन मंडपांतू कसं करू सांगला की गुरुगणपती पूजन घे बोलल्या सकडी त्या करून सकडान जन नमस्कार आता जिथं साई नाही रांगाची आम्ही संख्ये सांगितल्या किती त्याचं इम्मडीचं 2 वंट्यां जातं असो हंग कसं रमणापेक्षा सूर्य झाड होत आलं मागीर का रूप बेडवल्या पट्टाक खंची रुपयावर जाता कशी रुपये फल येतं ना मस्त चांगलं फल तुझ्या नेलेलं तशी त्या पुरा करून घेऊन कडाक विळंब जेवचनाचे वत्तला गुरुजन वचुका म्हणून सांगितल्याप्रमाणे गुरु सम्राजाने व्यवस्थित तयार केलेलं असं आम्ही तुझ्या स्वल्प प्रार्थना केला देवा तुझ्या अनुग्रह थोडं पाठीबला जे कोण येतं असं पुरा कार्य यशस्वी जाऊ का चंद जाऊ का धार्मिक दंट नोचन जाऊ का आईना सकळा आनंद मिळ का आज चांग सुमुहूर्तार करताना सुरेखांग एक माळ आम्ही माई 108 जे देवा सन्निधानार हे करताय त्या केलेलं मात्र वरल्या तांगतांगा गरकडगी त्यांनी कशी संकल्प तांगतांगा देवस्थान आगी मठ मंदिर आगी त्यांनी कशी संकल्प केला आगी करून देऊ का अमके संख्ये जाऊ का देव आम्ही सांगला बाई फूल गी पुन्हा पाकली अमके जाऊ का आरोग्य रूपारी मुखमुखासमोर जाताना कोण किती करत गी तांगतांगा सकड केलेलं फल मुखासून देवा अनुग्रह करू का आजी मंगलाचरण जाऊन घेऊन आमका गोपूजे पाडव्यानंतर देवा कार्तिक उठात दिवस म्हणाले कार्तिक शुद्ध दशमी चातुर्मासा उठात पूर्णावती हवाना इतक्या परत दंतून घेतला तसं आलोचन करणी मुखापासून ते खंची रूपार जाव का खंची हवन जाव का खंची मंगलाचरण जाव का जेव्हा मना कंची इच्छा ते आत्तून खंची रूपार जलांगी त्या पूरा करून देऊ त्या 9 दिवसाचा कार्यक्रम नभूतो म्हणल्या म्हणके तेव्हा कडून घेऊन तांतू भाग दिलेला आम्ही पुण्यवंत म्हणून सांगितल्याप्रमाणे ते मंगलाचरण भव्य जाऊन दिव्य जाऊन तेव्हा काढून घेऊन जीवमान विसरू जायतल्या सकड महद आनंद अंग वैदिकांगई पेंटे 10 जनांगई त्या पुरा जबाबदार वैसंगीचं आढळत मंडळी काही प्रत्यक्ष परोक्ष सेवा केलेल्यांगई आणि आमचं सकड भाग दिलेला आहे आम्ही समाज वर्गात जेव्हा नेऊन सळा कीर्ती विशेष काढून घेऊ का म्हणून तुझ्या प्रार्थना करता येईल आणि जाऊचे सकड कार्यक्रम आहे तो विजयकरारी आणि क्लप्त समयार जाऊ का म्हणून तुझ्या प्रार्थना विशेष म्हणाले सगळे समाजाक उभारता देवा जसं की एक विशेष अनुग्रह आशिल्लो समाजाचे पूर्वजान गांव आज वट मेळ्ळा समाज एक फोक पूर्वान कशें आशिल्ली कशें तुगेलें सेवा करता आशिल्ली उपास तशी सेव पुटचें तें पडोवचें भाग्य आमकां लोकांना दिलां संस्था जय नरसिंह जय परब्रह्मा जय नरसिंह जय परब्रह्मा देवादिदेवा प्रभो नरसिंह देवादिदेवा प्रभो नरसिंह जय नरसिंह जय परब्रह्मा जय नरसिंह जय परब्रह्मा
काल महाकाल नरसिंह बल विशाल हो बल श्री नरसिंह काल काल महाकाल नरसिंह बल विशाल हो बल श्री नरसिंह ज्वाला प्रज्वल प्रबल नरसिंह ज्वाला प्रज्वल प्रबल नरसिंह बाल प्रह्लाद गे बोलिद नरसिंह बाल प्रह्लाद गे बोलिद नरसिंह जय नरसिंह जय परब्रह्म जय नरसिंह जय परब्रह्म आदिदेव करुणानिधि नरसिंह पद्मनाभ त्रिविक्रम नरसिंह आदिदेव करुणानिधि नरसिंह पद्मनाभ त्रिविक्रम नरसिंह सद्भक्तरक्षक सर्वेश्वर नरसिंह सद्भक्तरक्षक सर्वेश्वर नरसिंह अंधकार तमोहर नरसिंह जय नरसिंह जय परब्रह्म सामान्य गणितारी पूर्ण 3 ಲಕ್ಷ ಅಂತ ವಿಷ್ಣು ಸಹಸ್ರನಾಮ ಕೊಡ್ತೆ ಅಂಕ ಪುಣ್ಯ ಮಾಡ್ತಾರೆ ಏಕೆಂದರೆ ಮೂರು ಸಂಗಲಿ ತುಲಿಯುಗ ಪ್ರಾರಂಭ हजारो मुनी जन नवीन शाळा मित्र बैसून 1000 वर्ष भागवत यज्ञ केलेलं असतं त्यावरून कलिल प्रभाव म्हणून केला असतो त्या भावाला की ते जप केल्यानं घरातून येतात त्यांना मनात येतं आणि तुला आणि कसं म्हणून सांगेली केलेलं जीवन पाहून जाऊन त्यांना मन असेल कसं नाही तुला बघियो आलोचनाच्या बरोबर हा झाले कसं विंगड बाहेर कसं झाले सांगेल ते निवारण जाऊन मन शुद्ध करू सर्वजण सांगेले मन जीवन दाखवून घेतो म्हणताना त्या विषयात दुनिया सांगितली कसं लक्ष देवळ जीर्णोद्धार बद्दल कसं म्हणून जन बदल मन जीर्णोद्धार म्हणून ते आपण वैदिक आणि पुराव अडीच मंडळीच्या पुराव भक्तांनी हे आलोचना करून केलेला कार्यक्रम नाही त्यामुळे दुनिया सांगितलं उत्तर दुनिया आपल्याला करत सत्य करून तसं सर्वजणाला भक्तवृंदाले समाजाचे सर्वजणाला मन शुद्ध करून हंगेल घर शुद्ध करून हंगेल घर असेल कसं एवढ्यापर्यंत दूर करून संतोषार्थाने हंगेवून सेवा करून दैनिक सांगेल ते देवळाची जीर्णोद्धार करून घेतात सूर्यकाली ಹೊರಡು ಮಹೋತ್ಸವ ಸಂವಿಧಾನ ಪ್ರಸಾದ म्हणताजी आमगेले प्रीती दवरून येऊन आमगे काशी मठात भव्य आम्ही व्यवहार म्हणताजी एक बैल म्हणजे म्हणताजी बमणार गडबडात तरी बैल सगळा हाऊस बॉक्स वच्चा संतोष पावते म्हणा आमगे फूड आरते आम ओढ गेलेले आहे आम साधसिले केलेले आहे मी माऊक केलेले मी भाव असं आनामासम अशी तंक कोणेना तंक देवमात देखून येऊन काशी मठाचे यांची म्हणून कष्टमंगल असा ते तांच्या विषय मनाला वही म्हणून कोण घेतो देखून येऊन या क्षेत्र अभिवृद्धी जावका म्हणून आमकां इतलो व्हड मौल्याचे मूलधन दिला वय म्हणटाना तांकां आज आमी कसं मागल्यारी कोम्यांकाची जाल्ल्यारी आमगेले बरेपणा जाता न्ही पूजेकी जप इत्यादी केला आमकां बरें जावं खंडी समाज बरें जावं आज तांकां गौरव मेळका म्हणून कितें आमी व्हड विशेष केल्या कशी तांकां संस्थाना प्रसाद म्हणजे ताकी तो एक संस्थाना प्रसाद तो अनुग्रह करता म्हणून तांगे आरोग्याक भाग्याक आनी तांगे लेखीन कामाक आमी शिक्षणा शिष्यवर्गार तांगे अपार प्रीती दवर विशयांतू तांकां आमगेले पेंटे मस्त प्रीती मोग येवची तशी तांणी सन्निधानान तांगे मनांतून इच्छा पूर्ण जाल्ली म्हणली करून घेवन हांगा येवची तशी त्या पुरो पळोवप तशी एक देवाला प्रार्थना कर तूं प्रसाद संस्थाना दिल्लें ते देव अनंत रुपा सत्य करता म्हणून आमगे विश्वास करता समाज एक चेडा लढी होतच आम्ही गेल्या आता प्रश्न केलं कोणाने महासन्निधानाने प्रश्न करू तदनंतर त्या मठाचे सर्व सन्निधानानं घेऊन तांगेले तपस्वी तांगेले पूजे केली करून ताजे उपाध्यांची कारणी परिचित केलेलं असतं तोच मग तिथला विश्वास सन्निधानाने धन्या वेळ करून घेतलेला असतो तसं धनले तांका योग झालेलं आरोग्य दीर्घ आयुष्य देऊन त्यांची रीती तुमची अनारोग्य इत्यादी निश्चित योग झाली शक्ती आरोग्य देऊन ताका जाग झालेलं आहे बुद्धी पेटून देऊन समाज बरे पण कसे करून घेवचे समाज कशी उद्धार करचे म्हणून सर्व विषयात भितर म्हणावचे आणि करचे सर्व कार्य भितर जय करून येतोळचे महाकीर्तिवंत म्हणाले सन्निधान त्यांचे
कारण समाज जाऊन तुका योग जाले लेकर कार्यक्रम शक्य सांगितलं सर्व रूपारी बरे पण तोर घेऊन शीघ्रारी आपल्या नमस्तांका निवेदनेले प्रकार एक क्षेत्र घेऊन दिनायला उजपून घेऊन अंगाची जीर्णोद्धारात त्यांनी प्रकृती सर्जन आजीवन संस्थान की जय. जनाची जप करतो मात्र एक दोन विषय सांगतात. प्रथम जाऊन ताका चढ कसले वेळ पाणी करतो चढ कसले नियम म्हणायला जाल्यार स्नान करून सुद्दारी बसचे शुद्ध मनावर बसचे बैसून जप करचे जप केले कुठे दिनाला एक प्रार्थना करचे कसं म्हणारी आमकां गेले मन असेल कसले शुद्ध दूर करून जरा असेल शुद्ध दूर करून चिरड आंदोलन काय झालेले वृद्धांना हांगेले योग झालेलं आरोग्य घेऊन घरात कसं लोण्यात दूर करून येऊ दोन्हीचे या स्थळाचे दिनालय अंगाचे क्षेत्र विरुद्ध जाऊन प्रत्येक लेख मन असते वरी योग रीतीने जीर्णोद्धार चलवून देतो म्हणून तिथले मात्र नाही तसलं एक विषय घेताना ताकी एक सुंक म्हणायला देशाचा सरकाराचे ह्या सुंक कसं म्हणून सांगेल तिथले पैसून जप करतात ज्यांना निर्भीत जाऊन तांतांगेल धर्म आचरण करतात कसले भई म्हणले नाही देशाला कारणीभूत कोण म्हणून एक काज कसं म्हणाली देशाचे वेगळे पैसून रात पडले डोळा मित्र उद्दा गान घेऊन ध्यान गान घेऊन खंयचे रीती उपद्रवाची देशात तसली शत्रुबाधयानाशी राखून घेतलं सैनिक दोन्हीचे तांकां जागोले प्रोत्साहन देऊन देश रक्षण करतालो रायो आनी तागेले सहचार हंगे सर्व जणांना बरे पण जावपा तांकां खंयचे रीती उणा पडनाशी योग जाल्ला अशें एक शतसंवत्सर तांकां मेळटा तशें जावन तांगेली देश आनी बरे पण जावन खंयचे रीती तांगेले केला स्कीम कार्य श्रीरामान मंदिर निर्माण जातो देशात ते दोच वेळा रीती देशा प्रत्येक चढा नरी सांगता रामराज म्हणाले विंगड केना यांची म्हणून सांगून त्याची साधी करून देऊ का म्हणून जनांची प्रार्थना करूची केले सर्व जणांचे जप सार्थक जाऊन पण तांगे सर्व पुढे पण दूर करून घेऊन पण तांगेले घरात मात्र नाही समाजात मात्र नाही गावा मात्र नाही सगळे देशाचे तनुमूलक सगळ्याची जगताचे बरे पण करून येतात त्यामुळे सांगलेली प्रकार तो सांगेल असेल सर्व जगत त्याका एक न्याय व नीती वेद दिलेला आहे देश म्हणून सांगलेली महाभारत या भारतखंड कशी म्हणून सांगलेली या चंद्रायरस म्हणाले सर्व विश्व चंद्रायरस असतात समाज संकाल झाले नाही का सगळे जगत ते म्हणाले एक सुंदर झालेले का अत्यंत सुंदर राहून एक स्त्री रूपाती किलोची म्हणून स्त्रीला चंद्रा चोळोची कसा म्हणून सांगलेली तिला परची कुंकुमा तिळ तिळ नाव म्हणाले कोणी चंदेसा तो तिळ कसा म्हणून सांगलेली भारत देश तसं या शाश्वत नरसिंह जय परब्रह्मा दुष्टदमन विशिष्ट नरसिंह शिष्ट परिपाला सृष्टिश नरसिंह दुष्टदमन विशिष्ट नरसिंह शिष्ट परिपाल सृष्टिश नरसिंह कष्टव परिहरिप श्रेष्ठ नरसिंह कष्टव परिहरिप श्रेष्ठ नरसिंह साष्टांग नमन श्री हरि नरसिंह साष्टांग नमन श्री हरि नरसिंह जय नरसिंह जय परब्रह्मा जय नरसिंह जय परब्रह्मा देवादिदेवा प्रभो नरसिंह देवादिदेवा प्रभो नरसिंह जय नरसिंह जय परब्रह्मा जय नरसिंह जय परब्रह्मा जय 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 नरसिंह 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 जय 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 नरसिंह
ರಾಮ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಹೃದಯದಲ್ಲಿ ರಾಮ ಇರುವ ಹೃದಯದಲ್ಲಿ ರಾಮ ಇರುವ ಎದೆಯ ತೆರೆದು ಜಗಕ್ಕೆ ಸಾರಿದ ಹನುಮ ಎದೆಯ ತೆರೆದು ಜಗಕ್ಕೆ ಸಾರಿದ ಹನುಮ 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 ಮುಖ್ಯ ಪ್ರಾಣ ನಿನ್ನ ಎದೆಯೊಳಗೆ ರಾಮ ಇರುವ ಹೃದಯದಲ್ಲಿ ರಾಮ ಇರುವ ಹೃದಯದಲ್ಲಿ ರಾಮ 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 ಇರುವ ಭಕ್ತಿಯಿಂದಲೇ ಸಂಜೀವಿನಿ ಶಿಖರವನೆತ್ತಿ ಭೂಪತಿಯ ಚಿಂತೆಯನು ಸುಲಭದಿ ಪರಿಹರಿಸಿ ಭಕ್ತಿಯಿಂದಲೇ ಸಂಜೀವಿನಿ ಶಿಖರವನೆತ್ತಿ ಭೂಪತಿಯ ಚಿಂತೆಯನು ಸುಲಭದಿ ಪರಿಹರಿಸಿ ದ್ವಾಪರ ಯುಗದಲ್ಲೂ ಧರ್ಮದ ಪರವಹಿಸಿ ದ್ವಾಪರ ಯುಗದಲ್ಲೂ ಧರ್ಮದ ಪರವಹಿಸಿ ಲೋಕ ಕಲ್ಯಾಣದ
श्रीराम जय राम जय जय राम करा राम नाम उच्चार करा राम नाम उच्चार घोर भवसागर पार करा घोर भवसागर पार करा करा राम नाम उच्चार करा राम नाम उच्चार नर जन्म है भारी विरल नर जन्म है भारी विरल विषय सुखांतु दुःख ही भरला विषय सुखांतु दुःख ही भरला करा राम नाम उच्चार करा राम नाम उच्चार जीवन है चारी दिवस मात्र जीवन है चारी दिवस मात्र शरीर है नश्वर विषय विचित्र शरीर है नश्वर विषय विचित्र करा राम नाम उच्चार करा राम नाम उच्चार जन्म मृत्यु अनि व्याधि जरा जन्म मृत्यु अनि व्याधि जरा श्री हरि कृपेन दुःख दूर श्री हरि कृपेन दुःख दूर करा राम नाम उच्चार करा राम नाम उच्चार घोर भवसागर पार करा घोर भवसागर पार करा करा राम नाम उच्चार करा राम नाम उच्चार श्रीराम जय राम जय जय राम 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 श्रीराम जय राम जय जय
जय नरसिंह जय परब्रह्मा जय नरसिंह जय परब्रह्मा देवादिदेवा प्रभो नरसिंह देवादिदेवा प्रभो नरसिंह जय नरसिंह जय परब्रह्मा जय नरसिंह जय परब्रह्मा काल काल महाकाल नरसिंह बल विशाल हो बल श्री नरसिंह काल काल महाकाल नरसिंह बल विशाल हो बल श्री नरसिंह ज्वाला प्रज्वल प्रबल नरसिंह ज्वाला प्रज्वल प्रबल नरसिंह बाल प्रह्लाद बोलिद नरसिंह बाल प्रह्लाद बोलिद नरसिंह जय नरसिंह जय परब्रह्मा जय नरसिंह जय परब्रह्मा आदिदेव करुणानिधि नरसिंह पद्मनाभ त्रिविक्रम नरसिंह आदिदेव करुणानिधि नरसिंह पद्मनाभ त्रिविक्रम नरसिंह सद्भक्तरक्षक सर्वेश्वर नरसिंह सद्भक्तरक्षक सर्वेश्वर नरसिंह अंधकार तमोहर नरसिंह जय नरसिंह जय परब्रह्मा जय नरसिंह जय परब्रह्मा दुष्टदमन विशिष्ट नरसिंह शिष्ट परिपाला सृष्टिश नरसिंह दुष्टदमन विशिष्ट नरसिंह शिष्ट परिपाला सृष्टि धूम्रकेतुगणादिशो भालचंद्रो गजाननः प्रवेशे निर्गमे तथा संग्रामेषु परायेषु विघ्नस्तस्य न जायते शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं सहस्रवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये अभिवेशनाथसिद्ध्यर्थं पूजयो यस्त्राश्रयैः सर्वविघ्नहरे तस्मै गणाधिपतये नमः सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणि नमोस्तुते सर्वदा सर्वकार्येषु नास्तेषां मंगलम् हे आनन्दस्तोत्रायतनो हरिः तदेव रघं सुरन्तदेव परं चन्द्र परं तदेव परं दैव परं तदेव लक्ष्मी देव स्मरामि यत्र योगेश्वर कृष्ण यजमातो तदन्तरः तत्र श्रीविजयो भूतिविद्वान् मम सर्वेश्वर मंगलायेषु त्रयस्त्री भुवनेश्वरः देवादिसंगतिमेश्वरीजानदानः ओम श्री लक्ष्मी नारायणाभ्यां नमः ओम ब्रह्मा सरस्वतीभ्यां नमः ओम वायुपार्वतीभ्यां नमः उमा महेश्वराभ्यां नमः श्री पुरंदराभ्यां नमः वशिष्ठानंदीभ्यां नमः दुर्गायै नमः क्षेत्रपालाय नमः वास्तुपुरुषाय नमः त्र्यंबकाय नमः अभयंकराय नमः मातापितृभ्यो नमः इष्टदेवताभ्यो नमः कुलदेवताभ्यो नमः ग्रामादिदेवताभ्यो नमः स्थानादिदेवताभ्यो नमः सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वेभ्यो गुरुभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः प्रारंभकाले
जय नरसिंह जय परब्रह्मा जय नरसिंह जय परब्रह्मा देवादिदेवा प्रभो नरसिंह देवादिदेवा प्रभो नरसिंह जय नरसिंह जय परब्रह्मा जय नरसिंह जय परब्रह्मा काल काल महाकाल नरसिंह बल विशाल हो बल श्री नरसिंह काल काल महाकाल नरसिंह बल विशाल हो बल श्री नरसिंह ज्वाला प्रज्वल प्रबल नरसिंह ज्वाला प्रज्वल प्रबल नरसिंह बाल प्रह्लाद बोलिद नरसिंह बाल प्रह्लाद बोलिद नरसिंह जय नरसिंह जय परब्रह्मा जय नरसिंह जय परब्रह्मा आदिदेव करुणानिधि नरसिंह पद्मनाभ त्रिविक्रम नरसिंह आदिदेव करुणानिधि नरसिंह पद्मनाभ त्रिविक्रम नरसिंह सद्भक्तरक्षक सर्वेश्वर नरसिंह सद्भक्तरक्षक सर्वेश्वर नरसिंह अंधकार तमोहर नरसिंह जय नरसिंह जय परब्रह्मा जय नरसिंह जय परब्रह्मा दुष्टदमन विशिष्ट नरसिंह शिष्ट परिपाला सृष्टिश नरसिंह दुष्टदमन विशिष्ट नरसिंह शिष्ट परिपाला सृष्टिश नरसिंह कष्टव परिहरिप श्रेष्ठ नरसिंह कष्टव परिहरिप श्रेष्ठ नरसिंह साष्टांग नमन श्री हरि नरसिंह साष्टांग नमन श्री हरि नरसिंह जय नरसिंह जय परब्रह्मा जय नरसिंह जय परब्रह्मा देवादिदेवा प्रभो नरसिंह देवादिदेवा प्रभो नरसिंह जय नरसिंह जय परब्रह्मा जय नरसिंह जय परब्रह्मा जय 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 नरसिंह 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 हांगजोगर वत्तंतंग सर्व
तुगे चरण कमला दवरून घेऊन संतोषार वच्चे तशी कोरका म्हणून सांगितलं. त्यांनी कितली की 85 की 60 वर्षा पुढे केलेलं प्रार्थना आयची दिसते जाल्ल्या मात्र नाही हल्ल्याक तू करून दिता म्हणून विश्वासू आमक सगळाच द्यावा. जाल्यार रे तुगेले विषय चोल का म्हणेल कशी आस की ते आम्ही येदे पुणे चोलची व्यवस्था कोरका तुका माते बगसा का हांव करता म्हणून वचन जा त्यामुळे दर्शन आम्ही तशी सांगेलच आम्ही काही कोटकून करता देवा आणि तू कसं तप्पू कप्पू जायनशी हे विधी विधानान जेवो आचार विचारान जेवो मुख्य जाऊन मालगड्यां केलेलं कट्टू कटल्यान जेवो आमगे निमित्त कसं नाही वाईट जायनशी देवान पुल्ला पाकली दिलेलं कडे ना परंबडा पूल आमगे शरंगा घालका आणि चांगरीतीर करून दिवका म्हणून तुगेला आम्ही प्रार्थना करतोच ताजी फलान करतना एक ना एक कार्यक्रम करून घेतला तो तशी आज दिसा कसं की मना लेखिलं प्रमाण रामनाम तारक मंत्राचे एक जप यज्ञ जाव का लिखित यज्ञ जावनो ते बरेलं पुस्तक ऊरय दवरला भद्रतेर दवरला आमको विश्वास असा अनेक दिवसाक चांदपणात येऊन खंय येऊन बेसुकागी तर यस्ता म्हणा विश्व तक काल येऊ का समय येऊ का आयज दिसा तुगेला प्रार्थना करता कसं म्हणा पक्षा तुगेले एक प्रेरे प्रमाण जप यज्ञ कोरका म्हणून सांगेल प्रमाण कसं की सनरूपा देखील ते हा जी व्हडले महावृक्ष जावन म्हणतना हाका कारणीभूत कोण म्हणून तून द्यावा तरी तुगेला हाजी प्रार्थना करून घेऊन आणि तू सर्वसामान्य आमच्या समाज वर्गात भागवयसू का काल आमच्या ग्रामी मात्र नाही सक्कडंग समाजा बर जाऊ का राज्या बर जाऊ का देश क्षोभिक शोभ कसं उण्या पडसा देवान जो तांची चांग जाऊ का म्हणून उद्दिशांक करतना वस महासंकल्प दवरलासा पुरा तक्क जाऊ का कसं जाऊ का की तुगेला पायपंदा दवरून घेऊन पडियाला चातुर्मासा व्रत आशिल्या संयमी स्वाम्या चरण कमला वरून घेऊन त्यांनी देवाला मागून घेऊन आमका बृहत निधी मूलधन देऊन गेला खंय मेळती या परमात्मा दयेनाची आमका ताने अनुग्रह करून घेतला असा ती निधी आम्ही देवाला एक सालिग्राम गी देवाला बिंब कशी दवरता गी तशी दवरून घेऊन आमगे महायाग तारीख लेखा सांगलेल्या नोव्हेंबर 3 ते चंद करून पूजन करता येते म्हणारी ताज्य अनुग्रह करताना आमका खंयच्या कसं म्हण्या पण जेवच्या स्वाम्याला आशीर्वाद म्हणले करून ताने वेदव्यासाला प्रार्थना केल्या सुदीन ते स्वाम्या चरण कमलार दवरला तदनंतर आमका दोन दिलेलं असं आणि मग सगळं पेंटेजाक महामंत्राक्षर देऊन येऊन चांगरीती जाता म्हणून हज्जन तुम्ही हे केलं काम नाही बाक वरलेल्या जायनतेल्या मागश पडलेल्या अबा देवा कसं राशी येता म्हणून प्रश्नार्थ केलेल्या सर्व कामा काही देव अनुग्रह करता म्हणून त्याने दिला होड प्रसाद आम्ही घेतलेला असा तशी येऊन तदनंतर आज देवदर्शनारी पेदको सहा जलारी आज आम्ही ताजी गतीराची विशेष रूपारी 10 जनागी संस्थाना प्रसाद घेऊन तुगेला मागला द्यावा दर्शनार कसं नोडी जल्ले म्हणून पक्षा आज तुम्ही हज्ज मात्र प्रार्थना करूनच जा प्रत्येक भजकानं तांगेल गरकड बेसून प्रार्थना करूची पुढे कुलदेवालगी इष्टदेवालगी ग्रामदेवालगी त्यांनी कोण कोण अनंगून येयलागी तांगेल देवालो रामचंद्र देवाल उडकास करताजी मग्गुका हे केल्ले निमित्त आमगे राष्ट्र बर जाऊ का आमगेल गरकड असेल आमगेल आन अम्मा माव माय मालगड सकडां बर जाऊ का व्यवहारां बरे पडकोर का आमगे सगळे देश आरक्षण करतात कोण म्हळ्यार आम्ही व्यवहारिक म्हणताजी मिलिटरीचे म्हणताय तांकां जाल्यार देवा आरक्षण कोर काय म्हणारी शियांक वत्ताक कसकसन आमकां रक्त वरताय तांकां देवान आरोग्य दिवं का तांकां जावन चांग रितीन आमगे देश रक्षण करचे भार दिवं का तदनंतर आमकां कसं देवा ओढ करतना आत्ता सरकाराच्यो आम्ही रावी म्हणताय व्यवहारच्या उलयता प्रधानमंत्री म्हणताय दैवदत्त जावन मेळ्ळंत सांगताय रायान शुभित राज म्हणा चांग रित्र सवय म्हणून गेला रे खंयचे प्रजे ತೊಂದರೆ म्हणा ते शाश्वत जन तशें जावं का म्हणून सामूहिक प्रार्थना दवरल्या खंडीत देव करून घेता म्हणून देवदर्शनार आमकां निर्भय जालेलें आसा तसं राम वाक्य पुराजन परिपालन करता अनुग्रह कोरका आनी आज तुगेला प्रार्थना करून भायर वचून तुगेले उजविलिकान ते मंटपांत महासंकल्प पूर्वक इथे म्हणारी या क्षेत्रांत आम्ही कसं की करतच ते समूह गोतना ते आम्ही लागता चंद जिल्ह्या समूह प्राग दुखून आमगेला आशा पुरो मालगड्याला आशा पुरो कोणाले आशा पुरो देवनिंदन गुरुनिंदन ब्राह्मण निंदन जो एक ब्राह्मण समुदायान खंयची खंयची रूपात चोरगागी तक अविरोध जावन चल्लेल कसं दोषातल्यारी आज निवृत्त जावं ते महासंकल्प पूर्वक गुरुपूजन सक्कड काम निर्विघ्नार जावचे केतरा महागणपती पूजन इत्यादी करताजी एक स्वस्तिक देऊन सपरिवार रामचंद्राला भावचित्र दवरला तर एक सनी पूज करून घेऊन देवा निवेद्य आरती करताजी तदनंतर हे विषयांक करतना जपयज्ञ सकळान दिलेला ज्याला आम्ही कोरचे पुरा महायाग 9 दिसा गोपूजे पाडो जोकून कार्तिक पाडो जोकून एक तीज उडायला दशम पर्यंत म्हणत देवान चातुर्मासा उठात येऊन या 9 दिवसा कार्यक्रम दवरला तक्का मस्त मस्त हवन जाव का म्हणलं की तर अंगाच देवा संबंध देवा पूज केलेल्या देवा सेव केलेल्या सक्कड वैदिकांक ब्राह्मण पूजन करून तांकां रत्विजावन दितात कसला म्हणारी
तांगेल्या न्यास ध्यान जप तर्पण आम्ही तद्देशांशेन ओम कोरका म्हणल्याकला त्यावेळी कुर्च विषयात तांकां करताजी तांगेलो आशीर्वाद घेताजी तदनंतर पुरा जनांक चांग व्यवस्था कोण कोण तप्प म्हणूनच कसकस म्हणूनच म्हणून घेतरा प्रत्येक जनाक तुम्ही केल्ल्यान जाल्यार जप यज्ञ संख्या बरो जाल्यार तुमगेलो मस्त पेपर आशिया पुरो जाल्यार तांणी ताका चांग व्यवस्था जावं म्हणटा सक्कड काम करून पुरा जना बसकारान घेवन तुमगे हातात येवन आज आम्ही सांगल्या म्हणजे म्हणून घेवन तुगे शुद्ध वातावरणात तू 108 जपमाला संख्येरी रामनाम तारक मंत्र जपाराधन करतात आणि ताका सांगून कसकस नियम आसगी सानू नियम गेला कोण जाल्यार कोरयत खंयचे रुपाक जाल्यार कोरयत असो नियम केला ते नियम सांगून घेताजी तदनंतर केल्लें सक्कड कृष्णार्पण करून घेवन हे पूर्ण जावचे खातीर देव आत्मनिवेद जेवण आयला तसंच त्या भुरी संराधनेच्या सक्कड व्यवस्था केला आम्ही सानरूपा साना तुगेला देवा इतलेच तुगेला प्रार्थना करचे आज करून घेवन आणि पोरांची कार्तिक शुद्ध दशमी पर्यंत जेवता त्या सक्कड कार्यक्रम देवा निर्विघ्नार चंदार करून दिवं का आणि विशेष जेवण कसं म्हणताना एक ध्वज चढलो म्हणजे जाल्यार उत्सव प्रारंभ जालो म्हणून एक ध्वज चढलो म्हणजे जाल्यार एक हवन प्रारंभ जालें म्हणून एक ध्वज चढली म्हणजे जाल्यार खंय कसं यज्ञ जपता म्हणून सांकेतिक दाखयताय तशी आज हांगा तुझ्या देवा सन्निधाना पूजन केलेल्या हे यागा खातीर हे जप यज्ञा खातीर हनुमंताल्या एक भावचित्र आशिल्लें देवाला प्रार्थना करून घेऊ ते देवा पैपन दादू रामाला आरती ताका दाखोवन घेऊ तर देवा येद्राक आमगे ध्वजस्तंभ येद्राक ते ध्वजारोहण करताय म्हणटना आयच्यान प्रारंभ जाल्यानंतर 96 दिसाचे घरकडे करोची खंय करोची तंतनी लेखिल्ले प्रमाण केल्लेलं मात्र हे इतले दीस भितरी देवस्थाना संबंध पाविल्या महाजना संबंध पाविल्या आमगे राज्याक ग्रामीण देशा संबंध पाविल्या कसकस वायटपण आसगी देवान एक धूर कोरका सगळा सुभिक्ष जाव का तांकां व्यवहार जीवना बरेपण कोरका आम्ही करताची म्हणून देश परदेशात लागून घेवन ज्या उत्सुक राहिला कसं म्हणारे खाली रामचंद्र राम खंय कोरेत ताजी वटो नरसिंह देवाला अनुग्रह जाव का आमगे समाजा बर जातोय म्हणजे सुदीन दिवसांनी कितकी भांगेल आसा हांग देखून प्रारंभ जाव का हांग प्रार्थना जाव का हांग मागून घेऊ का हे देवान अनुग्रह केले म्हणजे आमगे कसं ते मलगड्या कालां परत चांग सुभिक्ष जालांगी उपास देव पुनरुत्थान करता म्हळ्यार सविशय ना देवा तशी दोन तुगेलाची प्रार्थना करताची समाज वर्ग मागून घेतला आसा पेंटेज गी ते देवस्थान आडಳಿತ मंडळ गी ते ग्रामेज पर सकळ प्रमुख पर आयल्यांची कोणाक भेद येना पूर्वजनम केकुल्या सकळा बरेपणा केदर आणि विशेष जावन तुगे पूजा पुरस्कार करतले वैदिक वृंदाक आणि सुभद्र आडಳಿತ दितला आडಳಿತ मंडळीक अंक पुरा सहकार दितले आमगे सकड पेंटे 10 जनांक आज संपूर्ण कीर्ती मेळ्ळो संपूर्ण चांग जावन येवन मुखासून आम्ही खंयचे रुपार कोरकगी देवान ते छान मला वाट दाखवून घेऊन परमात्मा सेवा तशी आमचं पूर्ण अनुग्रह केलेलं आहे स्वाम्या सेवा आणि हे क्षेत्र वाटुका म्हणून जाल्यार देवा सानिध्य दिवस जाऊ का म्हणून जाल्यार पोट मारू तांगे सत्यार जीवन केलेलं आहे आम्ही सकडाल मालगडा आशीर्वादान सक्कड पेंटे देवान तुरंत अभिवृद्धी दिवचे मात नाही हे रामनाम महायज्ञान करताना आमगे सक्कड कुटुंब वर्षा पुरो संसार वर्ग आशे पुरो महाजनाला आशे पुरो समस्त कष्ट की तोंदरे देवा निवृत्ती केल्या सुभिक्ष केल्या म्हणून ती कीर्ती परमात्मान काढून घेऊन उत्तरोत्तर अभिवृद्धी करून देऊ का म्हणून आम्ही प्रार्थना करून घेत आहे राम राम गोविंदा ओम देवी वाच नजरयंत देवा सा विश्वरूपा पशुवदन्ति सानो मन्द्रैशमूर्धन्वाना निर्वादस्थानुपदुदयितु नाम द्रष्टन्नरम भयम्
ಕೌಸಲ್ಯಜವರ ವಂಶೋದ್ಭವ ಸುರ ಸಂಸೇವಿತ ಪದ ರಾಮ ಹರೇ. ಕೌಸಲ್ಯಜವರ ವಂಶೋದ್ಭವ ಸುರ ಸಂಸೇವಿತ ಪದ ರಾಮ ಹರೇ. ಕಂಸಾದ್ಯ ಸುರರ ಧ್ವಂಸಗೈದ ಯದುವಂಶೋದ್ಭವ ಕೃಷ್ಣ ಹರೇ. ಜೈ ಜೈ ರಾಮ ಹರೇ, ಜೈ ಜೈ ಕೃಷ್ಣ ಹರೇ, ಜೈ ಜೈ ರಾಮ ಹರೇ, ಜೈ ಜೈ ಕೃಷ್ಣ ಹರೇ, ಜೈ ಜೈ ರಾಮ ಹರೇ, ಜೈ ಜೈ ಕೃಷ್ಣ ಹರೇ. ಮುನಿಮಖ ರಕ್ಷಕ ಧನುಜರ ಶಿಕ್ಷಕ ಧಣಿಧರ ಸನ್ನತ ರಾಮ ಹರೇ. ಮುನಿಮಖ ರಕ್ಷಕ ಧನುಜರ ಶಿಕ್ಷಕ ಧಣಿಧರ ಸನ್ನತ ರಾಮ ಹರೇ. ಘನವರ್ಣಾಂಗ ಸುಮನ ಸರೊಡೆಯ ವನಜಾಕ್ಷನ ಪಿತ ಕೃಷ್ಣ ಹರೇ. ಜೈ ಜೈ ರಾಮ ಹರೇ, ಜೈ ಜೈ ಕೃಷ್ಣ ಹರೇ, ಜೈ ಜೈ ರಾಮ ಹರೇ, ಜೈ ಜೈ ಕೃಷ್ಣ ಹರೇ, ಜೈ ಜೈ ರಾಮ ಹರೇ, ಜೈ ಜೈ ಕೃಷ್ಣ ಹರೇ. ಜನಕ ಚಂಡಾಡಿದ ಕೋದಂಡ ಪಾಣಿ ರಾಮ ಹರೇ. ಖಂಡಿಸಿದ ಶಶಿರ ಚಂಡಾಡಿದ ಕೋದಂಡ ಪಾಣಿ अथर्वा कामत राम हरे. पांडुतनयरी ते तांगेल नावारी ते लॉकेट रिसीट झालेलं असतं. अभय तसे लॉकेट मिळेल 100 रुपयाचे त्यांनी देवस्थान ऑफिसा वचून कलेक्ट करत. कृष्ण हरे, जय जय राम हरे, जय जय कृष्ण हरे, जय जय राम हरे, जय जय कृष्ण हरे. तव कदयोध्य पुरजैचिनतन युवतियोडने श्री राम हरे. तव कदयोध्य
ओम श्री कृष्णाय नमः पुनराचम्य ओम श्री केशवाय स्वाहा नारायणाय स्वाहा माधवाय स्वाहा गोविंदाय नमः विष्णवे नमः मधुसूदनाय नमः वामनाय नमः श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः सिंहर्षणाय नमः वासुदेवाय नमः प्रद्युम्नाय नमः निरुद्धाय नमः पुरुषोत्तमाय नमः दोक्षजाय नमः नारसिंहाय नमः अच्युताय नमः जनार्दनाय नमः उपेन्द्राय नमः हरे नमः ओम श्रीकृष्णाय नमः पवित्रं धृत्वा ओम पवित्रं देविदं ब्रह्मणस्पदे प्रभुर्गात्राणि परेश विश्वदाः अदप्तदनु न ददामश्नुदे श्रदासयद्वहन्तस्तस्मा आशद प्रणवस्य परमेष्ठे परब्रह्म ऋषिः परमात्मा देवता दैवी गायत्री छन्दः प्राणायामे विनियोगः ओम भूः ओम भुवः ओम स्वः ओम महः ओम जनः ओम तपः ओम सत्यम् ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओम आपो ज्योतिरसोमृतं ब्रह्म भूर्भुवस्वरोम् शुक्लांबरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्याये सर्वविघ्नोपशान्ते लक्ष्मीनारायणं वन्दे तद्भक्तप्रवरोदयः श्रीमदानन्दतीर्थाख्यो गुरुस्त्वञ्जनमाम्यहं वेदे रामायणे चैव पुराणे भारती तथा आदामध्ये च मध्ये च विष्णुः सर्वत्र गीयते सर्वविघ्नोपशमनं सर्वसिद्धिकरं वरं सर्वजीवप्रणेतारं वन्दे विजयितं हरिं ब्रह्मान्तागुरुः साक्षादिष्टं देवं श्रीपतिः आचार्या श्रीमदाचार्या सन्तु मे जन्मजन्मनि न जाने कर्म यत्किञ्चित् नापि वैदिकलौकिकेन निषेधर्विदुष्टमतवदासोऽस्मि केवलं कृते पापेन तथा पवेयस्य पुंस प्रजायते प्रायश्चित्तं तदस्योक्तं हरिसंस्मरणं परं श्रीरामकृष्ण गोविन्द गोविन्द श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णोराज्ञा प्रवर्तमाने अद्यास्मिन् ब्रह्माण्डे भूर्लोके जम्बद्वीपे भरतखण्डे भारतवर्षे संह्यावर्ते निमिषारण्ये दण्डकारण्ये गौतमाश्रमे गोदावर्याः दक्षिणे तीरे ब्रह्मणोऽस्य द्वितीयपरार्धे श्रीश्वेतवराहकल्पे सप्तमी वैवस्वतमन्वन्तरे अष्टाविंशतितमेकचतुष्कयात्रगलिगे प्रथमचरणे बौद्धावतारे श्रीमन्दपशालिवानशिके वर्तमाने वारिके शुभग्रन्नाम संवत्सरे दक्षिणायने वर्षा ऋतौ श्रावणमासे शुक्लपक्षे तृतीयान्तिथौ भानुवासरे वंगणविशेषणविशिष्टायां शुभपुण्यतिथौ श्रीमन्मध्वाचार्याणां मृत्कमलमध्ये निवासी अनन्तकल्याणगुणपरिपूर्णाक्षराब्धिशायि श्रीविष्णुप्रेरणया विष्णुप्रीत्यर्थम् अस्मिन् देवालये आराध्यमान सर्वदेवात्मक परमात्मनः परिपूर्णकलासान्निध्याभिवृद्ध्यर्थम् अस्मत्परमपूज्य श्रीकाशीमठस्य संस्थानस्य वृन्दावनस्थसमस्तगुरुवर्याणां तथा पूज्य संयमेन्द्रतीर्थगुरुवर्याणाम् अनुग्रहप्राप्तिद्वारा अस्मत् गौडसारस्वतब्राह्मणवर्गस्य अखण्डता परस्पर सामरस्य प्राप्तिपूर्वक अत्युन्नत स्थान मान कीर्त्यादि अभिवृद्ध्यर्थं सर्वमहाजनैः आबालवृद्ध स्त्रीपुरुषैः त्रिकरणपूर्वकैः कृत कर्मभिः ज्ञानतो अज्ञानतश्च निरन्तर चिरकाल अभ्यस्तानां ब्रह्मवधादि महापातक गुरुनिन्दादि अतिपातक अगम्यागमनादि उपपातकानां समूलनिवृत्त्यर्थं सकलदुरित उपशान्त्यर्थं समस्त सन्मङ्गलावाप्त्यर्थम् इष्टकामनासिद्ध्यर्थम् अस्मिन् देवालये महाजनैः सङ्कल्पित क्षेत्राभिवृद्धि महाकार्येषु आगत आगमिष्यमाण सर्वप्रतिबन्धक उपशमनार्थं सर्वेषां महाजनानां सहकुटुम्बानां च क्षेम स्थैर्य वीर्य विजय अभय आयुः आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थं धर्म अर्थ काम मोक्ष चतुर्विध पुण्यपुरुषार्थसिद्ध्यर्थं ग्रामे राज्ये तथा राष्ट्रे च सुखशान्ति समृद्ध्यर्थं सर्वसम्पद अभिवृद्ध्यर्थं विशेषतः लोककल्याणार्थं सङ्कल्पित अद्य दिने आरभ्य कार्तिक शुक्ल दशमी पर्यन्तं प्रचलिष्यमाण 12 कोट्यधिक श्रीरामनाम तारक महामन्त्रजपयज्ञं यज्ञसम्पन्नार्थं तदुक्त आगमोक्त विधिनात्मक तथा सपरिवार रामचन्द्रस्य अनुग्रहप्रसादसिद्ध्यर्थं रामोत्सवादिकं कर्म करिष्ये तदङ्गादौ निर्विघ्नतासिद्ध्यर्थं गुरुस्मरणपूर्वक महागणपतिपूजाख्यं कर्म करिष्ये ॐ खण्डमण्डलाकारं व्याप्तमेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीगुरवे नमः गुरुभ्यो नमः लं पृथिव्यात्मने नमः गन्धं समर्पयामि अमाकाशात्मने नमः पुष्पं समर्पयामि यं वायवात्मने नमः धूपं समर्पयामि रमग्न्यात्मने नमः दीपं समर्पयामि ॐ वरदात्मने नमः नैवेद्यमिति पञ्चोपचारान् समर्पयामि प्राणापानव्यानोदानस्समानः नैवेद्यं समर्पयामि ताम्बूलं समर्पयामि निराञ्जनार्धयक्षतान् समर्पयामि दीर्घतमामदेयो जुर्वादशमे युगे अपामर्दयतीनां ब्रह्मा भवति सारथिः प्रार्थनां समर्पयामि करोमि यद्य सकलं परस्मै नारायणाति समर्पयामि
अनेन गुरुस्मरणपूजाराधनेन भगवान् मध्वान्तर्गत वेदव्यासनारायणमूर्तिप्रियतां प्रीतो भवतु कृष्णार्पणमस्तु गुरोराज्ञां गृहीत्वा महागणपतिपूजां करिष्ये ॐ शङ्खचक्रगदापद्मं धरं नारायणीं हरिम् आवाहयामि विघ्नेशं विघ्नहरं प्रभुं गणानान्त्वा शौनको गृत्समतो गणपतिर्जगति गणपत्यावाहने विनियोगः ॐ गणानान्त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणस्पदान शृण्वन्नदिभिसेदसादनं रद्यबुद्धिशक्तिसहितं भूः महागणपतिमावाहयामि भुवा महागणपतिमावाहयामि स्वः महागणपतिमावाहयामि ॐ भूर्भो स्वः महागणपतिमावाहयामि आवाहित महागणपतये नमः ध्यायामि आवाहयामि आसनं समर्पयामि पाद्यं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि आचमनं समर्पयामि स्नानं समर्पयामि वस्त्रं समर्पयामि उपवीतं समर्पयामि गन्धं समर्पयामि पुष्पं समर्पयामि धूपमाग्रापयामि दीपं दर्शयामि नैवेद्यार्तिगरे स्थापित कदलीफलताम्बूलनैवेद्यं निवेदयामि प्राणापानव्यानोदानस्समानः निराञ्जनार्तेक्षतां समर्पयामि ॐ निश्वसीत गणपते गणेशत्वामा आरुप्रातमं कवीनां नरदे त्वत्क्रियते किञ्चनारे महामर्कमघवं चित्रमर्च मन्त्रपुष्पं समर्पयामि हिरण्यगर्भगर्भस्थं हेमबीजमिभावसोः अनन्तपुण्यहरदमत शान्तिमरयच्च मे कृता पूजा षड्गुण्यार्थे यथाशक्ति हिरण्यपुष्पं समर्पयामि प्रार्थयेत वक्रतुण्डमहाकाय कोटिसूर्यसमप्रभ अविघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा आवाहनं न जानामि सर्जनं पूजां चैव न जानामि क्षम्यतां गणनायक कार्यं मे सिद्धिमायातु प्रसन्नेते धातरि विघ्नानि नाशमायान्तु सर्वाणि सुरनायक महागणपतये नमः प्रार्थनां समर्पयामि करोमीद्य सकलं परस्मै नारायणा समर्पेत अनेन ध्यारभ्य पूर्णाहुतिपर्यन्तं सकलकार्येषु निर्विघ्नता सिद्ध्यर्थम् आदौ महागणपतिपूजनेन भगवान् विश्वम्भरनामक महागणपतिप्रियतां प्रीतो भवतु ॐ तत्सदश्री कृष्णार्पणमस्तु भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवां स्वस्तनुभिर्व्यशेमदेवहि तयदायोः द्रविणोदादृणशस्त्रस्य दृणोदासनरस्य प्रयंसत द्रविणोदा वीरवदिमिषन्नो द्रविणोदारासदे दीर्घमायुः सविता पश्चाता सविता पुरस्ता सवितोत्तराता सविता धराता सविता न सर्वदा सवितानो रासदान् दीर्घमायुः नवो भवद्याय मानव नहाङ्गेदुर्षसामेत्यग्रं भागं देवेभ्यो विदधात्यां प्रचन्द्रमा स्थिरते दीर्घमायुः उच्चादिविदक्षिणावन्तोरस्तुरश्म्या हिरण्यताम्रतत्त्वं भजन्ते वासो दासोमप्रतिरन्तायुः पुण्याहं भवन्तो ब्रवन्तो स्वस्ति भवन्तो ब्रवन्तो आयुष्मते स्वस्ति कर्मरध्यताम् अस्तु श्रीः मङ्गलानि भवन्तु अर्चन्तुपुत्रकावतं सौन्दीमण गन्धद्वारान्दुरादर्शां नित्यपुष्टां गरीषणीम् ईश्वरीं सर्वभूतानां मिहोपवे श्रियं याः परिणीर्यापलापुष्पायाश पुष्पिणीः बृहस्पतिप्रसोदास्तानो मुञ्छन्तं सहा ध्यानं ध्यायेदाजानुभावं धृतशरधनुषं बद्ध्वसमासनस्थं पीतं वासोवसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाङ्कारूढसीतामुखकमलमिलल्लोचनं नीरदाभं नानालङ्कारदीप्तं ददतमुरुजटामण्डलं रामचन्द्रं श्रीरामचन्द्राय नमः ध्यानं समर्पयामि ॐ सहस्रशिरजा पुरुषसहस्राक्षसहस्रपात् आवाहनं समर्पयामि पुरुष एवेदं सर्वैदभूतं यच्च भव्यम् आसनं समर्पयामि ओमेधावानस्य महिमास्तोऽध्यायाञ्च पुरुषः आद्यं समर्पयामि त्रिपादभूतवतीपुरुषपादो सेहा भवत्पुनः अर्घ्यं समर्पयामि तस्मात् विराडः जायत विराजोऽधिपुरुषः आचमनं समर्पयामि अथ पुरोहिणः विशा देवायज्ञमतन्मदा वसन्तोऽस्यासीधाज्यं
स्नानं समर्पयामि तयज्ञं वरीश प्रोक्षं पुरुषं जातमकृतः वस्त्रोपवस्त्रं समर्पयामि तस्मादिज्ञा सर्वौतसंबृहतं रजताज्यम् यज्ञोपवीतयुग्मं समर्पयामि तस्मादिज्ञा सर्वौतरजः सामानि यज्ञिरे विलेपनार्थे गन्धं समर्पयामि तस्मात् शिवाजायन्त केशो भयादतः पुष्पं समर्पयामि यत्पुरुषं कल्पयन् मुखं धूपं समर्पयामि ब्राह्मणोऽस्य मुखमासीत् बाहुराजन्यकृतः ऊरु तदस्य यद्वेष पृथिव्यां दीपं समर्पयामि चन्द्रमा मनसो जातश्चक्षुः सूर्यो जायत नैवेद्यं समर्पयामि नाभ्या आसीदन्तरिक्षं दृष्णो देवो वर्तता ताम्बूलं समर्पयामि सप्तास्यासनपरिधयस्त्रिसप्तसमितकृताः नीराञ्जनं समर्पयामि यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि पदमान्यासन् महिमान सजन्त यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः मन्त्रपुष्पं समर्पयामि अनेन ध्यानावाहनादि षोडशोपचार पूजाराधनेन भगवान् तत्स ಶ್ರೀಕೃಷ್ಣಾರ್ಪಣಮಸ್ತು. ಸಕಡಾಲಾಗಿ ವಿನಂತಿ ಸಕಡಾನ ಉಲ್ಲೋಚರಬ್ಬೊಕ ಅಂಗ ಮಂಟಪ ಅಂತೂ ಐಚಾನ 96 ದಿವಸ ಪರ್ಯಂತ ಜವತ್ತಸಲ ಸಕ್ಕಡ ಕಾಮ ನಿರ್ವಿಘ್ನಾರ ಜಾವ ಕಮಳಲ್ ಕತಿರ ಗುರು ಪೂಜನ ಮಹಾಗಣಪತಿ ಪೂಜನ ಕೋರ್ನು ಸಪರಿವಾರ ರಾಮಚಂದ್ರಾಲ್ ಭಾವಚಿತ್ರದವರ್ಲ ಸ್ವಸ್ತಿಕದವರ್ಲೆ ತಕ್ಕದ ಈ ಷೋಡಶೋಪಚಾರ ಪೂಜನಕ್ಕೆಲ್ಲ ಸಕಡಾಲ ಬರೇಪಣ ಹಾಕತಿರ अर्चन करताजी सकडान उल्लयनशी बैसून घेवन ते अर्चन पळोवका तदनंतर नैवेद्य आरती जावन ध्वजारोहण जाता 5 दिसाचे 7 दिसाचे 9 दिसाचे कार्यक्रमाक ध्वजारोहण करचे पळयला आमी जाल्यार आयच्यान कार्तीक शुद्ध दशमी पर्यंत देवान चातुर्मासा उठा तेसू जेवत असल त्या महापूर्णावती थंय तुम्ही खंय जप करा देवस्थानां करा घरां करा ते एक संकल्पार जाल्लें म्हणून जाता म्हळ्यार उद्देशांक तना ध्वजारी रामाल नव ताजेर हनुमंतालय ध्वजारण आमी रुप्या ध्वजस्तंभ येद्राकाजी ध्वजारोहण करताजी तदनंतर आमगेले जपयज्ञ प्रारंभ जाता सकड पांय पडून बैसा ओम रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः ओम श्रीरामाय नमः ओम रामभद्राय नमः ओम रामचंद्राय नमः ओम शाश्वताय नमः ओम राजीवलोचनाय नमः ओम श्रीमते नमः ओम राजेन्द्राय नमः ओम रघुपुंगवाय नमः ओम जानकीवल्लभाय नमः ओम चैत्राय नमः ओम जितामित्राय नमः ओम जनार्दनाय नमः ओम विश्वामित्रप्रियाय नमः ओम दान्ताय नमः ओम शरण्यत्राणतत्पराय नमः ओम वाली प्रमथनाय नमः ओम वाग्मिने नमः ओम सत्यवाचे नमः ओम सत्यविक्रमाय नमः ओम सत्यव्रताय नमः ओम व्रतधराय नमः ओम सदा हनुमदाश्रिताय नमः ओम कौसलेयाय नमः ओम खरध्वंसिने नमः ओम विराधवद पंडिताय नमः ओम विभीषण परितात्रे नमः ओम हरतो कोदंड खंडनाय नमः ओम सप्तताल प्रभेत्रे नमः ओम दशग्रीव शिरोहराय नमः ओम जामदग्नि महादर्प धरणाय नमः ओम ताटकांतकाय नमः ओम वेदांतसाराय नमः ओम वेदात्मने नमः ओम भवरोगस्य भेषजाय नमः ओम दूषणशिरोहन्त्रे नमः ओम त्रिमूर्तये नमः ओम त्रिगुणात्मकाय नमः ओम त्रिविक्रमाय नमः ओम त्रिलोकात्मने नमः ओम पुण्यचारित्रकीर्तनाय नमः ओम त्रैलोक्यरक्षकाय नमः ओम धन्विने नमः ओम दण्डकारण्यकर्तनाय नमः ओम अहल्या शापशमनाय नमः ओम पितृभक्ताय नमः ओम वरप्रदाय नमः ओम जितेन्द्रियाय नमः ओम जितक्रोधाय नमः ओम जितमित्राय नमः ओम जगद्गुरवे नमः ओ रक्षवानर संघातिने नमः ओ चित्रकूट समाश्रयाय नमः ओ जयंत त्राणवरदाय नमः ओम सुमित्रापुत्र सेविताय नमः ओम सर्वदेवादिदेवाय नमः ओम मृतवानर जीवनाय नमः ओम आया मारीचहन्त्रे नमः ओम महादेवाय नमः ओम महाभुजाय नमः ओम सर्वदेवस्तुताय नमः ओम सौम्याय नमः ओम ब्रह्मण्याय नमः
ಓಂ ಮುನಿಸಂಸ್ತುತಾಯ ನಮಃ ಓಂ ಮಹಾಯೋಗಿನೇ ನಮಃ ಓಂ ಮಹೋದರಾಯ ನಮಃ ಓಂ ಸುಗ್ರೀವೇಪ್ಸಿತ ರಾಜ್ಯದಾಯ ನಮಃ ಓ ಸರ್ವಪುಣ್ಯಾದಿಕಫಲಾಯ ನಮಃ ಓಂ ಸ್ಮೃತಸ್ವರೂಪ ಸರ್ವಾಘನಾಶನಾಯ ನಮಃ ಓಂ ಆದಿಪುರುಷಾಯ ನಮಃ ಓಂ ಪರಮಪುರುಷಾಯ ನಮಃ ಓಂ ಮಹಾಪುರುಷಾಯ ನಮಃ ಓ ಪುಣ್ಯೋದಯಾಯ ನಮಃ ಓಂ ದಯಾಸಾರಾಯ ನಮಃ ಓ ಪುರಾಣ ಪುರುಷೋತ್ತಮಾಯ ನಮಃ ಓ ಸ್ಮಿತವಕ್ತ್ರಾಯ ನಮಃ ಓಂ ಮಿತಭಾಷಿಣೇ ನಮಃ ಓ ಪೂರ್ವಭಾಷಿಣೇ ನಮಃ ಓಂ ರಾಘವಾಯ ನಮಃ ಓ ಅನಂತಗುಣಗಂಭೀರಾಯ ನಮಃ ಓಂ ಧೀರೋದಾತ್ತಗುಣೋತ್ತಮಾಯ ನಮಃ ಓಂ ಆಯಾಮಾರುಷಚಾರಿತ್ರಾಯ ನಮಃ ಓಂ ಮಹಾದೇವಾದಿಪೂಜಿತಾಯ ನಮಃ ಓಂ ಸೇತುಕೃತೆ ನಮಃ ಓಂ ಜಿತವಾರಾಶಯೇ ನಮಃ ಓಂ ಸರ್ವತೀರ್ಥಮಯಾಯ ನಮಃ ಓ ಹರಯೇ ನಮಃ ಓಂ ಶ್ಯಾಮಾಂಗಾಯ ನಮಃ ಓಂ ಸುಂದರಾಯ ನಮಃ ಓಂ ಶೂರಾಯ ನಮಃ ಓಂ ಪೀತವಾಸದೇ ನಮಃ ಓಂ ಧನುರ್ಧರಾಯ ನಮಃ ಓಂ ಸರ್ವಯಜ್ಞಾಧಿಪಾಯ ನಮಃ ಓ ಯಜ್ಮನೇ ನಮಃ ಓಂ ಜರಾಮರಣವರ್ಜಿತಾಯ ನಮಃ ಓ ವಿಭೀಷಣ ಪ್ರತಿಷ್ಠಾತ್ರೇ ನಮಃ ಓ ಸರ್ವಾಪಗುಣವರ್ಜಿತಾಯ ನಮಃ ಓ ಪರಮಾತ್ಮನೇ ನಮಃ ಓಂ ಪರಸ್ಮೈ ಬ್ರಹ್ಮಣೇ ನಮಃ ಓಂ ಸಚ್ಚಿದಾನಂದ ವಿಗ್ರಹಾಯ ನಮಃ ಓ ಪರಸ್ಮೈ ಜ್ಯೋತಿಷೇ ನಮಃ ಓ ಪರಸ್ಮೈ ಧಾಮ್ನೇ ನಮಃ ಓಂ ಪರಾಕಾಶಾಯ ನಮಃ ಓಂ ಪರಾತ್ಪರಾಯ ನಮಃ ಓಂ ಪರೇಶಾಯ ನಮಃ ಓಂ ಪಾರಗಾಯ ನಮಃ ಓಂ ಪಾರಾಯ ನಮಃ ಓಂ ಸರ್ವದೇವಾತ್ಮಕಾಯ ನಮಃ ಓಂ ಪರಸ್ಮೈ ನಮಃ ಓಂ ಶ್ರೀ ಸಪರಿವಾರ ಶ್ರೀ ರಾಮಚಂದ್ರ ಮಹಾಪ್ರಭುವೇ ನಮಃ ಇತಿ ಅಷ್ಟೋತ್ತರಶತಾಮ ಪುಷ್ಪಾಚನ ಪೂಜಾಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಧೂಪಾದ್ಯುಪಚಾರ ಪೂಜಾಂ ಕರಿಷ್ಯಾಮಿ. ದೇವ ಆರ್ಜತ ಕಕ್ಕಡ ಬೈಸಿಲ್ ಕಡೆನ ಪಾಯಿಂಪೋಣು ಮಗ್ಗುನಿಗೆಯ जय नरसिंह जय परब्रह्म जय नरसिंह. तेहनागमहिमानस्य चन्द यत्र पूर्वे साध्या सन्ति दिवाः तन्नो राम प्रचोदयात् मन्त्रपुष्पं समर्पयामि समस्तराजोपचारान् समर्पयामि राजाधिराजाय वीराय वै श्रवणाय महाराजाय नमः.
प्रदक्षिणं पदे पदे प्रदक्षिणां समर्पयामि। नमोऽस्त्वनन्ताय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षिशिरोरबाहवे सहस्रनाम्ने पुरुषा शाश्वते सहस्रकोटिगधारिणे नमः। रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीतायाः पतये नमः। प्रदक्षिणनमस्कारान् समर्पयामि, प्रार्थनां समर्पयामि। कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमीद्य सकलं परस्मै नारायणाय समर्पयेत्। अनेन सङ्कल्पितध्यारभ्य कार्तिकदशं पर्यन्तं सङ्कल्पित सर्वकार्येषु निर्विघ्नता सिद्ध्यर्थं देवानुग्रहप्राप्त्यर्थं सङ्कल्पित गुरुस्मरणपूर्वकमः गणपतिपूजनं। सकडाला विनंती एक रथोत्सवा कशीगी ध्वजारोहण जाता आसा रामाला पायपंदा दवरून घेवन ध्वजा पूजन केला. आता आमगेल देवालय रुप्या ध्वजस्तंभ बेदराकाची हनुमंतालय ध्वजशिले आरोहण करताची सकडानाची ते बशील कडेनाची उठार राबुका आमी ताका एक दिवची मर्यादा श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय सागर पार करा करा राम नाम उच्चार करा राम नाम उच्चार नर जन्म है भारी विरल नर जन्म है भारी विरल विषय सुखातो दुःख Hare
ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಆ ಮಂತ್ರ ಈ ಮಂತ್ರ ನೆಚ್ಚಿನಿ ಕೆಡಬೇಡ ಆ ಮಂತ್ರ ಈ ಮಂತ್ರ ನೆಚ್ಚಿನಿ ಕೆಡಬೇಡ ಸೋಮಶೇಖರ ತನ್ನ ಸತಿಗೆ ಬೆಳೆದ ಮಂತ್ರ ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಕುಲಹೀನನಾದರು ಮುಂಜಾನೆ ಕೊನೆ ಆಗಿಲ್ವ ಮುಂಜಾನೆ ಬಾಯಿರಿ ಕಲಾಮಂಟಪ ಅಂತ ವ್ಯವಸ್ಥೆ ಕೆಲ್ಲ ವಾಲಂಟಿಯರ್ಸಾನ ಥೈಮಚುಕ आणि म्हाका किट्ट मेळ्ळी म्हूण कोणी लेखला म्हणून जाल्यार मागीर जप जातकीर या आतां सुर्य वचून तुवें दिलेल्या आसनार तुमी बैसुका सकडांक जपानुश्ठानाक सकड तयार जाल्या म्हूण लेखता दादलो मनशाला विनंती कोण जप कोरका म्हूण लेखला हांगा बैसून तांणी शर्ट बनियन काडका दय दवरून जप करतले मात्र जप करनातील म्हणजे वाड न्ही आमी सांगेल जपानुश्ठानाक एक कसं म्हणताची तयार जालेलं तसल्या काणी म्हणून जाल्यार शर्ट आनी बनियन काडका म्हणून तुमगेले विनंती करता सकडां पांय पडा आमगेले क्षेत्र अनादी दुखून घेवन तुमकां गोत्तस निमगेले दितले देव म्हणून आमगे समाज वर्गा मात्र न्ही सकडांकय आमगेले देवा वयर प्रीत आशिल्लो मोगस आत्ता समाजा देखून बहिष्कार घालताची म्हळ्यार उद्देशां करतना
मुस्लिम क्रिश्चन पुरो हांगा येवच्या भितर तुमी तांगेला चमकेलेले वे तुमकां आनी भितर रीग ना म्हूण आमगेल मालगड्या सानपणारी तेन्ना कट्टुनिट्टू भारेस तांणी भितर येवच्या ना त्या म्हळ्यार स्नान अनुष्ठान म्हळ्यार तांगेलें कशें कर्म तांणी करनाची गलीज आसताची म्हळ्यार केत्र कोणाक निंद केलेलें न्हय अशें आशिल्लें आजी केलो घरकडे तें परिपालन जाता आसता कश्ट म्हूण आयल्यार एक भजका दर्शना निमगोच्या वेवस्था ना हांवें तो भजक न्हय हांवें म्हणटना भितर देंवचें दर्शन पुरो जन जातरी आमगेले वाचपांचे साळ म्हूण आसा हो ते भितर येवचे कडेन थंय येतले दर्शन आनी हे मुस्लीम क्रिश्चन भजकांक तांगेलें निमगेलें उत्तर दितलो मात्र न्हय देवान तांकां तथास्तू केला तशी पुरो समाज वर्गांक मस्त देव म्हळ्यार भारी भक्ती गुजरातान पायंपडचे देव मुलके देव म्हणून आतांय प्रचलीत आसा सत्य विशय पयलीं श्रावण शुद्ध पाडव्याक वैदिका लेखा जाल्ली काली आमगेले मुलके पेंटे धा जाणां लेखा जाल्ली आज ही गुजराता लेखा पुला पुजा केद न्हय आत्त न्हय 100-150 वर्सां पुढे देखून चोवला इतिहास सांगलें म्हळ्यार अशी प्रसिद्ध खंयची गांवची देव ज्ञान जाल्यार मुलकी देवस्थानां येताची मागताची देवा वयर मस्त भक्ती भयान करतना तांगेर प्रार्थना दवरताची देवान पुरो सत्य करून दिलेलें आसा लेखचें जाल्लें दिसता आनी म्हणून अनेक संगे अनुष्ठान सुरू जालें कांय न्हय काय होम हवन देवा प्रिती खातीर कसो कोरका म्हणून धर्मशास्त्र सांगतकी तें निरंतरांक जातस आमगेले काळा पळया सादारण एक 10-15 वर्सां तूं पळया खंय कसं आलोचन कोरू जायनातलें नानान म्हणे यागू आनी खाली वैदिकान मात्र करचे तसलें न्हय वेवस्था आनी तो आमगे समाज वर्गान भार सोरका भागवेसुका म्हळ्यार कितें तांकां भागवेसून जावन कितलीं याग यज्ञ जावन घेतले आसा आमगे दर्शनाचे मूलमुद्रा तिरुपती देवार हात लावन दिले तसलें तें एक जिर्णोद्धार कोरका म्हणजे ओट्टे एक 2 घंटे कार्यक्रम तो ना तशी कर न्ही 5 दिसाचे कार्यक्रम करून घेवन त्या वेळा लिखित यज्ञ श्रीराम जयराम बरोत तसलें करून आज एक भद्र कोठडीन दवरला आद न्हय पल्ले ताका चांग स्थानांत दवरता तसलें चांगन म्हण देव अनुग्रह करता म्हळ्यार विशयांक गतना तशी नानान म्हण जपानुष्ठान ह्या स्थळार जावन घेवन देव मात्र न्हय आमी पुनीत जाल्यांचे आमगे सर्व कर्म देवान दूर करून दिला सर्व कसं जन्मजन्मांतरा पात कसल्या देवान दूर केला देवाला निमगिलें दिलें आसा बदल सांगचे म्हणजे आमगेले मट्टाक आमी सकड मर्यादेर जीवन करता म्हळ्यार म्हणटा न्हू आमी एಳ್ಳಷ್ಟು संशयविಲ್ಲ खंडीत ना तसल त्या महादेवा सन्निधानांतू तग्गेले अंगणांत आमी बसल्यांची हांगा आसन घालका म्हणना तें घालका म्हणना कस्सन घालका म्हणना ते म्हळ्यार देवालें सानिध्यशील जागो भितर परमात्मा बिंबांतू सूक्ष्म रुपा सानिध्य आसल्यार हांगा स्थूल रुपार आसा म्हळ्यार कितें हांगा अवाच्य उल्लोवचे जेवो नकनतील करचे जेवो कसले त्याज्य घालचे जेवो नज्ज कसला म्हळ्यार हांगा देवा सानिध्य आसा म्हणटात ते केत्र हांगा कसले चांगपणान आमी देवाला प्रार्थना केल्यार देव आमकां समृद्धी रुपार दिता तेंची वायटपण केलें म्हणजे जन्मजन्मांतराचे पीडन आमकां लागता म्हणून मालगड्या एच्चरीक दितले आमकां सत्य विशय तो तशें तसलें परम पावित्र जेवण आशिल्लें ह्या सन्निधानांतू बैसून घेवन खंय तयार जाल्लें गोतना कोण सांगलें स्वाम्यान ना गोतना कसगी एक आडळत मंडळीचे एक सदस्याक कसो निपोवका आमगेले अतुल कोडवाक मस्त राम म्हण प्रिती रामा खातीर मस्त बरो ताणें हांगा जना ಒಟ್ಟು ಮೇಳಂಗೆ ಇವನು मस्त मस्त कार्यक्रम केला कसकसान पुरो याग यज्ञ पळोवचे जायना ते पुरो देवान करूंक घेतलें आमी केला म्हणून देवान करूंक घेतलें तशी रामा चिंतन जावं कसला राम आमगे वेंकटरमण नांव आहे नरसिंहदेव नांव आहे बारी अपुरूपा पळोवचे आमी बिंदू माधव नांव आहे मागीर कसला राम आमगे सगळे सिंहासनारी रामाला प्रतिमा ना कृष्णाला आसा वेदव्यास आसा विठ्ठलाला आसा मागीर कसला राम कसन नातल्यार रामाला आराधना आमी मालगड्यान देखून कोण येयल्या कसकसान पुरो म्हयनो ना कसकसान पुरो तीत ना जाल्यार सगळे देवस्थानांतू सुप्रीम म्हणटा कसं रथोत्सव ते रथोत्सव आमी श्रीरामनवमी दवरला मालगड्यान तित्त चंद तित्त चांग दीस म्हण लेखून दवरला भजन कोण वता विठ्ठलाल नांव दवरयत आशिल्लें कृष्णाल नांव दवर आशिल्लें पांडुरंगाल नांव दवरयत आशिल्लें हांग दवरलें तसलें तुमी तिरुपती वचचे जायना म्हणून विशय हांगा हांगा तिरुपती देवा वयर दवरलें तसलें ती काणीक चमकून भजन करून पावस वत गोतना आज बार सरल्यार कितले म्हयने पावता की ना गोतना जाल्यार आमगेले मालगडे पावन आयले तक्क नांव दवरलां कशें म्हळ्यार रामदंडू हिंगा नांव मस्त मेळटा आशिल्लें श्रीरामदंडू म्हण नांव दवरलां
तशी रामाल नावारीची आमगे मस्त मस्त कार्यक्रम व्हडड्डू कार्यक्रम देवा चंद्रते करून घेतलस जालन्याला पुरा जावन गेले आज नवीन व्हडले अनुष्ठान कसं की प्रेरक प्रेमाणानाम कोण प्रेरक केला गोत ना आमकां जाल्यार पालिगे बंदದು पंचामृत हे चंद्र पार करून दिवं का म्हळ्यार तर आमगेल्या समर्थ वैदिक असं करतले ज्ञान असं पंडित असं त्या ना म्हणून जाल्यार आम्ही कल्ले सांगितलं तसं करतले लायक पाडशिले विद्यार्थी असाची तांकां करून करून नजेशिल्ले जाल्यार आमगे संकल्प कसो म्हळ्यार काल आमगे देवस्थानात जेवो आमगे देशात आमगेलो गांवचे जेवो राज्यात न्हय समाजात न्हय सगळे देशाक तांचो संकल्पांत घालना आमी लोकोद्धार जावचे खातीर म्हणून सांगिल्लें आसा एक देवा पांय पडल्यार ते प्रार्थना जाल्यार लोकोद्धार जावच्या पुरो अशी ಒಟ್ಟು बसून घेवन प्रार्थना केल्यार चांग जाता म्हळ्यार उद्देश सांगतना आमगेल्या गांवच्या सांगचे तुमी येया म्हणून परगांवचे आयल्यार बसकाराचे करून नजेशिल्ले जाल्यार संकल्प कसो म्हळ्यार कितें आमगेले वॉलंटियर्सांनी चांग प्रत्येक गांवां वचून घेवन दूर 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 वचून घेवन तांच्या गांवां ಒಟ್ಟು करून घेवन आमगेलो संकल्प सांगून घेवन प्रितीर तुमकां गांवी आमंत्रण दिलां गांवच्यांक तशें तुमी प्रितीर आयले मुल्की देवस्थानां वचचे एक योग तशें थंय कसं कार्यक्रम भाग जावं म्हणजे आमगे सतपुण्य म्हळ्यार सत्य म्हळ्यार उद्देश सांगतना आ सकड भाग जाल्यांची देवाला मागून घेत आमगे कार्यक्रम मात्र करचे न्हय हाजी सक्कड अधिकार कोण म्हळ्यार पक्षाक कोणाल देवस्थान रे म्हळ्यार परमात्माला तागेल्या सूर्य सांगिल्लें तुमकां दिल्ले जपा म्हण इत्यादी पुराय देवाला गर्भगृहा दोन पूजा केल्या देवाला तीर्थ प्रसाद केल्या देवाला कृपादृश्टी ताचेर पडलेलो आसा तशीच पै दिसा कोडेला चातुर्मासा व्रता बशीर इथे म्हळ्यार स्वामी केन्ना स्वामीच जाल्यार चातुर्मासा वेळार वचून काणी घालची म्हणून क्रम स्फूर्त देखून चातुर्मासा बशीर स्वाम्यांक वचून घेवन देवाला सांगलें अशें भारी खुश स्वाम्यांक आमी कसं सांगिल्लें ना निमगिल्लें ना आमी गुरू काणीक दिवची क्रम तांणी कसो दिताजी मंत्रक्ष दिताजी फल दिताजी हें पुरो जाणांक गोतस जाल्यार निर्माल विसर्जना बशीर स्वाम्यान आमकां देवाला मागून घेवन वेदव्यासा पायपंदा दवरून सुधींद्र स्वाम्याला चरणकमल आमी पादूक म्हणटा ताजेर दवरून घेवन आमकां मागून कालगंट प्रार्थना केले तुमगे राम नाम मात न्हय जावचें आशिल्लें कसं आसा की त्या पुराय चंद्र जावचें मात्र न्हय केल्लेल्या जे 96 दिसां भितर हाजी खंयचे संकल्पार केलांगी ते सिद्ध जावो देवस्थाना मात न्हय कोण कोण खंयचे संकल्पार केलांगी जनपदान तांकां तांगे इश्टार्थ प्राप्ती जावो म्हणून घेवन व्हडलें मोत्त व्हडली निधी काणू आमकां गौरव कसं मूल धन म्हणून काण दिलें खंय मेळटा हें आमगेर वयर न्हय देवा वयर भक्ती रे देवा वयर विश्वास रे विजेंद्र ते स्वाम्याला काला देखून आज पर्यंत पुरा स्वाम्यान देवा पूज केले आनी जगत्या बर कर म्हणून केलेले प्रार्थने फलाची आज आमकां देव अनुग्रह करतस तशी तो प्रसाद घेवन आज सकाळ दर्शनार आमी हो विशेष दवरलो भारी संतुश्ट सन्निधाना स्वाम्यान प्रसाद दिला इथे म्हळ्यार हांगा देव सुप्रीम तदनंतर कोण म्हळ्यार स्वाम्य तदनंतर देवदर्शन दर्शनार केन्ना सांगचे कसं म्हळ्यार सन्निधान कसं उलयतगी म्हळ्यार स्वाम्य धन सत्य करता तशें जावन म्हाका कसं तुमी मर्याद दिता की गौरव सन्निधाना दिवन या स्वाम्या दिवन या बर जाता म्हणून सांगचे व्हड विशय हो तशें ते चांग मेळ्ळे मात न्हय आमकां दर्शनार व्हडलो प्रसाद दिला कसं गोस्वा हें केल्ले निमित्त जनपदा तुमी सांगतना सांगू का आमगेलो आनू अम्मा मालगड्या माव माय घरकड कोण कोण आसा गी तांकां अन्योनता प्रीती विश्वासार देवा सुखमय जीवन दिवं का एक प्रार्थना करूं का सदैव जप जातरी दोनीचे व्हडलें देवस्थान घटस्थान देवस्थान ताका ताजे अनुग्रह प्रसाद आमकां मेळ्ळेलो आसा ते अनुग्रह प्रसादांक देवालयाची अभिवृद्धी जावं का सर्वांगीण अभिवृद्धी जावं का देवालया भक्तवृंदानगी आडळित मंडळींगी समितीवनगी वैदिक वृंदान कसो संकल्प दवरलागी ते जलते शीघ्र परिपूर्ण जावं का भव्य रितीर जावं का तिन्नी जावन आमकां आपत्तायला कोण राखता देव राखता वय सत्य जाल्यार सगळे राष्ट्र कोण राखता म्हळ्यार आमी वेवहारीक जर म्हणटाची मिलिटरी म्हणून तशेंच पोलीस सिबंदीगी ती मिलिटरी तांकां सैत्य ताप वे अंगा दूख वे शीं वे कडकोडी शाक होगी गोतना आमकां रक्त असाची तांकां देवा रक्त तसले आरोग्य भाग दिवन तला आसून दिवं का चारीचे व्हड सांगलें कसं नाय म्हळ्यार परमात्मा दयेन मालगड्या सुक्रतान करतना आज आमकां राय तुमी म्हणटाय प्रधानमंत्री कसं की दैवदत्त जावन मेळ्ळा कोणी शाश्वत न्हय एकल्या नंतर एकलो एकल्या नंतर हें आईन कसं की हें सुभद्रत जावं का हे आडळित वर्गान मुखार वचून आमकां देश राखूं का आनी मुखार वचून खंयच्या काळाक कसलेय जायन येतलें हें राय येतरगी
आमगेलो महासंकल्प कसो म्हळ्यार अयोध्या मंदिर जावं म्हणून कशें देवान सत्य केलांगी तें शाश्वत जावन करचें ना फाल्यां दिसा भविश्यांतू आमगे जीव वरेश ना आतां पळयता तसले नमुने हीन परिस्थिती आमकां येतली तशें जावन ते राया आल्या मुखार वचून तागेलीच कसं एक पक्ष म्हणटा तेंच आडळता येवन सुभिक्ष जावं तशें अनुग्रह कोरका आनी ताणें संकल्प केलेलो सक्कड जनपदांक संकल्प केलेलो कोटी कोटी भक्तांक संकल्प केलेले अयोध्या मंदिर केन्ना भितर तें जावन तांतू राम परमात्मा सपरिवार रामचंद्रा प्रतिष्ठापन कोरका म्हण लेखलांगी ते सुभद्र रितीन चांग रितीन जावं तशी प्रार्थना कोरका म्हणून देवान आमकां दर्शनाराजी योग्य निर्भय दिलेलो आसा तशें तुमगेला सांगताची हांव म्हळ्यार शीत तुमकां जेव प्रारंभ करूंक हें कसं म्हणून कळका न्हू ताजें कितें तर सांगिल्लें ताका कसं एक टिप्पणी म्हणटात तशी आज देवाला मागून घेया आमगे निमित्त चांग रितीन जपाराधन जावका चांग जावका चांग मनार कोरका चांग संकल्पार कोरका हांगा खंयचे संकल्पाक येता देवान आमगेर करून हें प्रारंभ केलांगी तो संकल्प देवान अनुग्रह कोरका सदैव देवस्थानां येतना देवा पांय ध्वजावंदन करून वचुका सदैव व्हरल्यार परगांवच्यान पुराय मनान करता देवाला मागुका आनी त्या जपाचे कसं एक क्रम खंयच्या रुपार जावं की त्या पुरा हांव सुरे सांगता कृतस्नानादि नित्य कसं केल्यार आमगे स्नान जावं नित्य आमी कसं करता की तुम गेले ते कार्यक्रम जत्तरी घरकड तीर्थ हाडून दवरका आमगे देह शुद्धी घेतले काल तें खाल्ला हें खाल्ला आमी कोणेय निमगे ना तीर्थ प्रशन घेतलें हांवें शुद्ध जाल्लें देवा येद्रागी देवा कुडांगी आसन घालून बैसा केलो जन मन आस बट माम पायनेला लागूनच नव्हे ते जप पुरा भुंय ताणतना जायत लायक आमगलंगी लायक आतां मला शीट मेळटा ताजेर घाला बैसा आनी आतां आमी संकल्प तुमगेला दिला पुराय आमी अजून सांगयता तो संकल्प म्हणा आनी तुमगेले कसं इश्टार्थ कसं जावं की तेवय म्हणा आनी चंद करून घेवन आमी सांगल्या म्हणके जी अस्य श्री रामतार थंय करून म्हणचें रामा ध्यान म्हणचें तशीच जप तुमकां कंठी दिल्या ती कंठी केलो जनांक कसं म्हळ्यार पुरो जनांक करूं जायना बट माम एकी कंठी घेतल्या म्हूण सहज 4 जनां वांटून करता दिसा 250 लेखार कंठी एक कशी करचें तुमी तुमगे लेखार करूं येता आतां लेखार करूं येता तुमगेले आशिल्ले कंठेर करूं येता खंयचे एक जाल्यार ही कंठी अशें आसतना न्याला लागूनच म्हळ्यार खंय तर तुमी 2 हातान करतना येद्रा आसतना एक टुवेल घालका कसं एक शुद्ध वस्त्र घालका ताजेर कोरका 3 फोटो दिला तुमकां खंय भद्रस्थानार दवरका ते फोटो पळयताची ते म्हळ्यार देव फोटोन तसं म्हणणें ब्रह्मांड व्याप्त देहा सगळे ब्रह्मांड परमात्मास आमगेल मन विचलित जावचें नज म्हळ्यार कितें एका खातीर ते सांगिल्लें आसा ते नरसिंह देवालो वेंकटरमणा पुरो फोटोस आनी आदी स्वामी दखून घेवन स्वाम्यालास तांगेल चिंतन करताची तो जप कोरका थंय मन एकाग्रता येता ते जपाराधन नंतर ते मंगल श्लोक आसा ते म्हणका तदनंतर सुत्तू काणू प्रार्थना करून नमस्कार केल्यार आमगे सर्व दोष निवृत्त जाता ते म्हणका कडेरी आमी देवाला मागो देवा म्हाका कळ्ळें म्हणटा भक्ती सद्यर केला त्या तुका दोशातले निवृत्ती क्षमापण कोरका तदनंतर आमी कृष्णार्पण कोरका म्हणून सांगलां आनी सांगील ते जपाराधन कितले जालांगी तुमकां आज हांगा तुमगेले बुकार बरया कागदार बरया ना आमगेले दीस सांगलां कितले जप ಒಟ್ಟು करा घरकडेन 6 जणांक केलें जाल्यार 6 जणांक कितले जाता तें करा आनी कशें म्हणा पक्षाक सकाळ उठान एक पंजाल्ली म्हणून जाल्यार दनपार जेवा दनपारा बारा 2 अड्डे करून वचचें सायंकाल देवान पुरो भितर येवचें वेळ त्या वेळा जेन्ना तुमी दिव लावचे की तुळशी दिव दवरचे की बरले दादले मनशाला कसं त्या वेळा उपास आसन घालून घेवन बसून संकल्प करून उपास प्रारंभ करा म्हणून जेवण जत्त रात्रीचें करूं ना आनी तुमी कुटुंबा सूत कयलें म्हणून जाल्यार करूं ना आनी बायल मनशाक तांगे राज्य येता तरी 5 दिसा कोरका सवय ताजी करूं ना पक्कनी खंय वचून आयलें दनपारचे आतां देवळाच्या वेळार गोदोळ लग्न आसता 6:30 भितर जेवण जाता घरकडेन 7 भितर पावता कसं करचें बसून जप करुया ना तुमी अशी बसून करूं येता हें लेक्का घेवचें ना म्हळ्यार खातीर तें सांगलां इतलें सांगलां म्हळ्यार बरी सूक्ष्म रुपार सांगलां इतलें सांगलां म्हळ्यार पक्षाक आमी ब्राह्मण आमकां पुरा समाजांतू एक किरीटशें पळयतात किरीट मात न्हय किरीटा मुकुटशें तुमगे समाज म्हळ्यार गौरवा समाज तुमगे समाज म्हळ्यार आचार विचाराचे समाज तुमगे समाज म्हळ्यार पक्षाक प्रत्येकाकय कसं न्हय एक आनंद मेळटा तशें तुमी खंयच्यान तूं एक समिती जे मेळ्ळ्यार ते कार्यक्रम फुल्ला पशी उब्बून येता मात न्हय परंबळ जावन येता म्हणून आमकां मस्त गौरव आसा आमीची नाकना ते शुद्राधिकृत म्हणून केल्ल्यार आमगे तो गौरवत म्हण न्हय खंडीत समने त्याच्यानं कोणाक सांगील म्हणले कोणाकाजी सकडान भक्तीर श्रद्धेर विश्वास राखला आनी हक्का आमी आहार पद्दती कसं हें केल्लें ना
केदनाय ಮತ್ತೆ नल्लेगी धरले केदना हेम विप्र सदाशुची भंगरणी ब्राह्मण केदना शुची जेवण आसा म्हूण काल संध्यावंदन कसंगी खाल्लें रात न्हिदलो उपास न्हावन जेन्ना घालचें म्हणना संध्यावंदन करचें तशें आमगेलो क्रम आशिल्लो गृहस्थ जीवन म्हणटात तशी बारी सुलभेर जेवचें कितें केला जाल्यार रामा म्हळ्यार दोन मंत्राक उपास अर्थ सांगू बैसना तुमकां सकड विशय गोत्तस तसं दोन अक्षराकाची कसन फल आसा म्हणून आज दर्शना सांगील पळयल्यार दोळ्या उद्दा येता आमकां तस जाल्यार एक पद म्हळ्यार अमक कडेन इत सहस्रनाम म्हळ्यार म्हणजे जाता 1000 पद केल्यार 3000 सहस्रनाम म्हळ्यार फल मेळटा खंयचे व्यक्तीक दिसा 3000 सहस्रनाम म्हणून साध्य ना तस सुलभ रुपारी रामनाम म्हणल्या निमित्त मेळटा म्हणजे आमगेले पातक वचचें म्हणजे कितलेक परमात्मान अनुग्रह पळया तस देखून करचे श्रद्धेरी भक्तीरी विश्वासार गोपुजे पाडू देखून दशमी पर्यंत पंचोपपर षष्ठ आयल्या ಒಟ್ಟು 9 दीस रामायण केन्ना नवा आहा तशी कितें हंग केल्यार दर्शनाक वरले सकड कार्यक्रम उण्यापण जाता म्हळ्यार कितें आमगे राजांगणांतूची थंयची व्हडलो यागो लक्ष कटल्या मंत्रान होम जावका एक दिसा एक नमुन्या होम त्या नमुन्या भुरी समराधना सांजवेळ सकड प्रवचन नगर भजना नाना नमुन्या घातला आनी 3 म्हयने आसा तेन्ना देव खंयच्या रुपार चलासिता खंयचे खंयचे आलोचना येता गोतना जाल्यार त्या वेळार तुम्ही फडा कोण कोण जप केला की सदैव म्हणून सांगचे नाही आम्ही ग्रुप इस्कोन एक गांवचे आपयता आम्ही येवन कोण कोण हे अनुष्ठाना भाग गेल्यांगी तांकां थंय विशेष पुष्पांजली अर्पण विशेष पर बैसून अर्चने अवकाश विशेष पर केलो पुराय तुमकां अनुष्ठाना भाग व्हरचो कार्यक्रम घालून घेतला सना रुपार केला आतां लागीं लागीं येतना मस्त पुरो देव आमकां आलोचन दिवन कोडोंक घेवं म्हणून देवाला मागता मात्र न्ही असले कार्यक्रम आमगे समाजांत भव्य जावन गेल्लो मात न्ही आज कसन चांग परिणाम आस की देवान अंतू भाग गेलेल्यांकय म्हणलेल्यांकय जप केलेल्यांकय आनी विशेष जेवन माळ घेवन हे अनुष्ठान केलेले भक्त म्हूण न्हय प्राजलेले आसाची तुका बैश जानतेले आसाची आहार टायमार घेतले जावकाले आसाची तांणी पुराय एक बंद रामनाम म्हळ्यार देवा पावता तशें देखून दिसा 1000 जावका म्हयन्या 1 लक्ष कोण करलांगी तांणी मात करा वरलेले बैसून घर कडेन रामनाम निरंतर करा देवा सांगा हांव फुलगी फुलां पाकली दिला देवा म्हाका फुल्ला अनुग्रह कर म्हणून मागल्यार तो भितर बशिल्लो परमात्मो खंडीत जना अनुग्रह करता म्हणून देवाला प्रार्थना करतजी आमगेलो कार्यक्रम करूंक देवाले आनी सकड स्वाम्याले आशिर्वाद माग सकड बसल्यांची आनी तयार जाल्ल्या म्हूण लागता तुमगेले जपसंकल्पाचें काडा दरा पळया सांगचे नवे हांव सांगल्या म्हणके सांगल्या जाल्लें इतें श्री विष्णु प्रेरणया श्री विष्णु प्रीत्यर्थम मूलिकापुरम क्षेत्राधिपते पूर्णानुग्रह प्राप्त्यर्थम इष्टदेवता कुलदेवता सपरिवार श्री रामचंद्र प्रसाद सिद्ध्यर्थम मया मत कुटुंब जनैर्वा मत पूर्वजैश्च कृत कायिक वाचिक मानसिक ज्ञात अज्ञात सर्वविध दोष निवृत्त्यर्थम सर्व प्रकारेण अभ्युदयार्थम अस्माकं सर्वेषां क्षेम स्थैर्य आयुः आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थम धर्म अर्थ काम मोक्ष चतुर्विध पुण्यपुरुषार्थ सिद्धिपूर्वक धर्मपीठस्य गुरुवर्याणाम् अनुग्रह प्राप्त्यर्थम विशेषतः लोककल्याणार्थम म्हणून तुमगेल मनांत लेखून घेया हांव हे संकल्प करतस हांव देवा जिर्णोद्धाराक ते संकल्प करतस हांव मेगेल कसं मेगेल चेडू बाळाक त्या वेळार हें तुमगेल मनोभिष्ट म्हणून का तुमी मनांतूची
तुम गरगडे फल जाओ परत सुरू करतना म्हणणं श्रीराम तारक मंत्र जपमहम करिष्ये नित्य आम्ही करिष्ये म्हणता उद्दा सोडका अंतू बायल मनुष्य आम्ही हें केलां करून घेवन उद्दा सोडचे नाका खाली करिष्ये मंत्र म्हणल्या पुरो ओम अस्य श्री राम तारक मंत्रस्य बुध कौशिक ऋषिः गायत्री छंदः श्रीरामचंद्र परमात्मा देवता श्रीरामेति बीजं जय रामेति शक्तिः जय जय रामेति कीलकं जपे विनियोगः रामध्यानं ते ध्यान मंद अर्ध कट्टुकोरो जायना तुम्ही मेगेलवट्टु चंदकोन हगूर मळ्ळ्या जाले ध्यायेदाजानुभावं द्रतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं पीतं वासोवसानं नवकमलतुलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाङ्कारूढसीता मुखकमलविलोचनं नीरधावं नानालङ्कारदीप्तं दधतमुरुजटा मंडलम रामचंद्रम जालना आता जपमाळ दोरका आता तुमगेला कसं दोरू या ना अंदुकोन घेऊन तुमगेला अंगारेश दवला जाले न्याला लागूनच कित्याक म्हळ्यार ताजे फल वायट जावन वता पुस्तक तोग दवरा आनी ते जपाचे संख्ये आसा पळय ते आतां धरा आनी उपरटणे अशें करता न्ही अशें करका हांव आतां म्हणटना रागार म्हणून पुरो एक पण हांव म्हणटा एक पण जनपदान म्हणून का मागीर तुम्ही म्हणतना श्रीराम जय राम जय राम श्रीराम जय राम जय जय राम खंच कालाक श्रीराम जय जय राम ते भजने मात्र म्हणजे हे 13 अक्षराचे त्रयोदश अक्षराचे राम तारक मंत्र एक एक अक्षराची कोटी फल सांगिला अशें देखून घेवन खंच कालाक सुलभ मंत्र हो आनी फूड जाल्यार मुंजाने चेडवांक हट करता म्हणजे राम राम म्हणऱ्या बुद्धी समजा तुका म्हणून बापा मने सांगतले सत्य विषय त्या म्हणले निमित्त सकडान देवान बरं केला तसोच तो पवित्र मंत्र कित आमकां भक्ती करूं जाता हांव तुमकां स्वल्पार सांगलां तुमको चांग अनुष्ठानार कोरका आहार त्याग कोरका म्हणून मन अशें म्हणजे खंडीत केलें ताची चांग पण आमकां मेळटा तशें देखून देवा वयर विश्वासार करतना जप प्रारंभ करूया आमी रागार म्हणटा जी हांव एक पंथ म्हणटा तुमी आनेक पंथ म्हणूं का हांव म्हणलें न्ही तुमी म्हणलें कावंट करता हांव कावंट करता आसता श्रीराम जय जय राम श्रीराम जय जय राम श्रीराम जय जय राम श्रीराम जय जय राम परिहरि श्रेष्ठ नरसिंह साष्टांग नमन श्री हरि नरसिंह साष्टांग नमन श्री हरि नरसिंह जय नरसिंह जय परब्रह्म जय नरसिंह जय परब्रह्म देवादि राम जय राम जय राम जय राम जय
कितलं चंद जाण पळय थस्सन वातावरणात तू दोळ्या जगपणाचे कोयर म्हणतात दोळ्या दिल पडची कोयर पुरा आहे घरकडे बाई माणसाने म्हणत्यार एक अर्थ पुळशीतात घर म्हणा जग जगी जातात दोळ्या जगपणाचा काम असं कसं असं म्हणून गेला रे कसन नमुने रभसार जाले पळय कितलं चंद जाले वातावरण शुभ्रत आहे कसन वाईटपणा आधी राम तारक नंतर होतामणे कसं की जीवन आगेगा बंजत तुमका पक्कनी खुश असवाई म्हणजे रे व मंत्र सकाळी ಈ ಸಾಂಜೋಳ ಸಕಾಳಿ घरात फळ मेळो सांजोळ देवस्थाना फळ मेळो देवस्थाना येऊन कोरुक कसने अभ्यंतरना आता आम्ही एक गावा समजली चातुर्मास उत्सव विसव कसं येना 6 गंटे तो करून येऊन 8 गंटे भितरी काही कोणाने परमिशन घेऊ का पण देवस्थाना भितर म्हणून नाही मुका अजून चवदी घेऊ त्यांना काही बाहेर बसून घेऊ आसन घालून त्या कसं चांगला नियम आहे त्या कोरुक कसने अभ्यंतरना कोरी तशी ती केल्ल्या जपा मणी कांग्रेस कांदवरा त्या फोटो पडतो पाया लागतो त्या भद्रस्थान त्या प्रेम अंदुకొని घेऊन मग अजून पुरा जाता अतगी त्यांना प्रेमगी आता पुरा चंचन पुरा करतात त्या पुरा करून आम्ही रामनामा मुलके देवा पैपंद भागवे शरीर स्मरण कसं नाही म्हणाली आणि पक्कनी उद्दा लागून हात लागून तुळशी मणी चेड बल म्हणला चंदना मणिಗೆ ಬೆತ್ತುನೋಚ ಪುರ ಜರ ಸರಿ ಅಸ್ತ ಕೈ ಕ್ಯಾಲೆಂಡರ್ ಆಜೋ ಹಂಗ ಒಡ್ತಿಲ್ಲ ಮೊನಗಾಜಿ निरंतर रामनाम करा हे कसं नाही घरात एक आम्ही देवालयाक शंकुस्थापन कशी तशी मुखातून करा म्हणून तुमचं सांगता असा आणि खाली समापन करून ताका मंगल म्हणून असा तशी ती मी गेलो उठू म्हणा मंगल श्लोकाम रामाय रामभद्राय उठू म्हणा रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताय पते नमः माता रामो मत्पिता रामचंद्रः स्वामी रामो मत्सखा रामचंद्रः सर्वस्वमे रामचंद्रो दयाळो नान्यं जाने नैव जाने न जाने श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनाम वराहने श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनाम वराहने श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनाम वराहने अशी जी पूक आणि जपमाळा ते जवरा कुठा टाका काही आसन आपल्याला आम्ही केल्यानंतर तसा एक जुना त्याचा समजणारी तू कुसुंतू का नमस्कार झालेली नेता जन्मजन्मांतराच्या दोष निवृत्ती करू का म्हणून आपल्याला म्हणजे यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिणपदे पदे एक सुत्तु काणु नमस्कार नमस्कार गाल जाना तिलाना रब्बुनो पायम पडला रे पुरो तशी रब्बा उपासा देवाला मग्गू रब्बुनूची क्षमापण मग्गून घेऊ का म्हणा अपराध सहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया तानि सर्वाणि मे देव क्षमस्व पुरुषोत्तम अम्मिगल निमित्त 20गी 30गी 40गी 100गी 200गी 300 ಪರಾಜ್ಯ ಮುಳ್ಳಿಕಯ್ಯ देवालागी गुरुलागी मालगड्याला मंगतना कसने उड्या पडना म्हणतना अपराध सहस्राणी मेज्जी निमित्त लक्ष कडल्या अपराध 1000 कडल्या अपराध जावनशा परो तक वळणे वखत कसा म्हणारी देवाला चूक मागचे देवाला मागून घेवचे देवाक नमस्कार घालचे इतलेंची म्हणून तुमगेला बैसा कसन केल्यारी कृष्णार्पण केले सवय देवा पावना म्हणा अनेन श्री राम तारक मंत्र जपेन भगवान श्री रामचंद्र प्रियताम तत्थ श्री
कृष्णार्पणमस्तु. पांय पडचे म्हणा. अच्युताय नमः, अनंताय नमः, गोविंदाय नमः. या इतले असं ज्याला आज मात्र म्हणा अच्युतानंत गोविंद, अच्युतानंत गोविंद, अच्युतानंत गोविंद. तशी अशीची मंत्र जप करा. ज्याला कोण उठानु सुरे पायी आणि लागन अशी त्या जवळचे एक स्थान करा काही कसं पळणशी. आणि तुम्ही कितलं जप केला ಒಟ್ಟು करून जाता कशी जाता तुमकां दिलें ते संख्येर बरया. आणि खंयची केन्ना तुमकां म्हयनो मेळना की कशी दिवं का म्हूण त्या जपाराधने ताणें सांगलां की ते खंय तिळसुका की खंयच्या रुपा तिळसुका की तें तिळसिया. आणि मुखासून जावचे सक्कड तत्वळ देवस्थाना भेटी करा. आमगेले निमित्त जावचे जपसंख्येक खंयच्याक उणा रक्षण करा. दिसा आम कितले करता म्हणून संकल्प वय जाल्यार येद्रा पर बस परबेक 2 दीस फुडें 2 दीस मागीर बायल मनशागे प्रत्येक जना वायणाची गी चवथीची गी प्रत्येक विशयान तूं हें जावचें आसता करून घेवन त्या वेळार उणी करून मागीर ताका शंबर करता करता वोट्रा ते संख्येक परिपूर्णते खातीर तुमी प्रयत्न कर. आणि एक कसं नाही तुम्ही आम्ही तुमकां दिल्लें एक कितली जप जाला म्हण बरोवच्या एक शीट दिला. तातूंत कितली माल जाला म्हण तुमी बरोवन क्युम्युलेटीव म्हळ्यार आज एक केला फाल्यां 2 केले ಒಟ್ಟು 3 जाता. त्या क्युम्युलेटीव संख्या घालका माल येरी 108 त्या संख्येने माल कितले जाला ते घालका. एक नंबर व्हॉट्सॲप नंबर आसा तुम्ही ते ॲड करून आसता. तुमगेले व्हॉट्सॲपान तूं ते कॉन्टॅक्ट नंबर ॲड करका. ते ॲड केल्यार आमी तुमकां ब्रॉडकास्ट मेसेज पेटोवचा जाता. आमी कसनय हाजे विशयां तूं माहिती दिवच्या आस म्हण जाल्यार आमी तुमकां पेटोवचा जाता. हे नंबर तुमी अगत्य जावन तुमगेले हांव तो ॲड करका. आमी व्हॉट्सॲपार ताजे एक वेबसायट एड्रेस आनी एक नंबर ऑलरेडी पेटयल आसा. तुमी यूज करून आसता पुरते जाल्यार तुमगेले कॉन्टॅक्ट लिस्टान तूं त्या नंबर राम जप जो कसनय एक नांवार ॲड केल्यार हाजी विशयार कसनय आमकां माहिती दिवका म्हण जाल्यार आमी ब्रॉडकास्ट मेसेज पेटयल्यार तुमकां तें पावता. तुमी तुमगेले कॉन्टॅक्ट लिस्टार हे नंबर ना म्हण जाल्यार आमी पेटयल मेसेज तुमकां पावना. एक दोनीचें त्या नंबराक तुमी वार एक पंता म्हळ्यार आयतारच्या दिसाक ते दीस ते जल्लल कितले तुमगेले संख्येस पळया ताजे फोटो काण की नावें ते संख्ये कितले म्हूण तुमगेले अपडेट दिवका. रजिस्ट्रेशन नंबर समेत तुमगेले संख्ये कितली माल जाल्ल्या ताजे आमकां अपडेट वार दिल्ल्यार आमकां कितली संख्या जाल्ला. आमी म्हळ्यार एक संकल्प केला 12 कोटी करताची म्हणून खंडीत देवान हाज्या आमी लेखिला भशेन द्विगुणार जावच्या पुरो जाल्यार ताजे लॅक आमी दवरका आमगेली जबाबदारी. आनी तुमी जाल्यार आमकां सांगका संकल्प आमी केला. एक माल घेतल्यान 1 लक्ष म्हळ्यार 926 माल 96 दीस भितर कोरका. तातूंत अगत्य जावन फाल्यां दीस 2 दीस तुमी एक मालपणी कोरका चीची नित्य 1000 कोरका तसल कसने नियम ना. 96 दिसान तूं 926 96 डेसा 926 माला केल्यार 1,08,000 जपसंख्या जाता. तितली कोरका तें तुमी कशें वांटूचे तुमगेले हाता आसा जाल्यार दिसा एक मालपणी खंडीत करा. आणि कितली जाला तुमगेले माला संख्ये या नंबर बरोवन घेया. 96324 आपास रिपीट कर 96324 60521 तुमगेले आसता पुरो व्हॉट्सॲपार रजिस्टर केलेलो तांणी आसता पुरो जाल्यार हे एक नंबर तुमी तुमगेले कॉन्टॅक्ट लिस्टार सेव केल्यार आमकां तुमकां मेसेज पेटोवच्याक सुलभ जाता. 96324 60521 9632 605221 सकडाने नोट केला म्हणून लेखता केन्नाय द्वितीय शून्य जावचें नज हे घरा वक्कल जाल्लें तांतू तुमगेले विंगड घर आसल्यार हांगा घरांत तूं कसने वास्तवीक कसने व्यवस्था नासल्यार घरा वक्कल जेसुरा बोका घरा वक्कला हिरदुसुरा बोका तुळशीला दिवद अशी पुरो क्रम आसा. तशें आजी व्हड क्षेत्रार तुमी हें केलां पूर्वजन सदैव करता म्हणून आमकां विश्वास आसा.
फाल्ल्या अशी सोणाकाची एक माळ पण तुम्ही कोरका कोर आणि आमगेल्या फाल्ल्या दिसाकय बरत 1 घंट्याकय भुरी संराधन आसा आणि आमगेल्या गांवच्याक एक विशेषत कसं म्हळ्यार परांक 2 तारीखेक नागरपंचमी आणि उपाकर मोठो येला आमगेल्या देवस्थाना कार्यक्रम कशी म्हळ्यार 7:30 घंट्याक उपाकर्म हवनाक प्रारंभ जाता तशीच उपाकर्मा होम जाता 8:30 पावण 9 देवा जन्म घालताची यज्ञोपवीत घालताची तदनंतर सकडा यज्ञोपवीत धारण करताची हंगा नागा कट्ट्या विंगड कट्ट्या पुरा वचुका दुखून घेवन सकडा यजमान वर्गान ತಂಗೆಲ್ ಪುರೋಹಿತ ಭಟ್ಮಾಮಾಕ ದೂರವಾಣಿ ಮುಖಾಂತರ ಸಮದುಕ ಆಯ್ತು म्हळ्यार नित्या म्हणकेनेन इथे केदनांक भटमामा आसताचे तुमी येताना तुमगेले पुरोहित भटमामा ना अशें म्हणटना तुमगेले पुरोहित भटमामाक समजून आमी कितले घंटे येवका कसं कोण कोरका तशी जी भरती 10 घंट्याक 10 जनां लेखा नागा कट्ट्यारी वाद्यपूर्वक पंचामृताभिषेक जाता पावणी भितर ते कैद जाता तशीच 1 गंटे आरती जावन घेवन कालभैरव दर्शनाक यज्ञोपवी धारण 10 जनां प्रसाद विंगड कोणाके प्रसाद ना ಇದು ಜಾತ ಕ್ರಮಾರ मागीर 12:30 घंट्याक मध्यान महानिवेद्य मंगलारती पुरो जाता आमगेल्या गांवच्या जनांना हें नोट कोरका तशीच आमी 1 घंटे दुखून म्हळ्यार परगांव दुखून मस्त दूर दुखून आयल्या दुखून 1 घंटे दुखून देड भितरी आज संराधने पन्न पोडका म्हळ्यार कितें सांगला 1:27 आमगेलो कार्यक्रम योग्य रितीन संपन्न जाल्लो आसा आतां गडबीड कोरनाकाची वॉलंटियर सांगताची कोण कोणा खंय बेसूका म्हणून थंय चंद करून बैसून घेवन देवाला अन्नप्रसाद स्वीकार कोरका आणि एकडच्यान पळयलां एकडे भज करून दाना देवा हांगा पळयनी येद्रा येवन हांगा खंय देव म्हळ्यार मंडेला रामचंद्राल येवन पांय पडून देवा हांव करचें न्हय तूं मिज्ज करना हें जपसंख्य करून मंगलाचरणेक येवन देवा सेवा करता योग भाग्य देवन तेजे भितर आमगेले मनोभिश्ट देवस्थाना इश्टाक देवा सिद्धी करून आमकां सकडा राखूं का म्हणून परमात्माला प्रार्थना करूं का म्हणून तुमगेले विनंती करता तशी पल्ल्याचे संराधनेकार कोण म्हळ्यार मूलकी पुತ್ತೂರು अतिकार बेट्टू पडुबने दिवंगत श्री वासुदेव प्रभु तशी दिवंगत गिरिजा प्रभु तंगे स्मरणार्थ तंगे चिरडू ज्ञानशिले श्रीयुत दास वी प्रभु आणि तंगेले बब्बाव हंगे लेखाक कुटुंबा लेखा पल्ले भुरी संराधने सेवे व्यवस्था सकडान बरती 1 घंटे भितर येवका म्हणून तुमगे विनंती करता सकडान कसं नूक करनशी येद्रा येवन हांगाशिल्यान पळयला आरतीनी सायड आशिल्ल्यान येवन हांगा रामचंद्राल दर्शन कोरका म्हणून तुमगे विनंती करता सुत्ताक जेवणा घालताची तुम्ही कशी जपे हाक बसला की तेंच गुण बसल्या जाता येद्रा तोंड करून सुत्ताक पान घालतात निवेद्यार्चने जाल्लेलो आसा जेवणाक पुरजनाने संराधने भाग घेवन वचुका कोणे जेवणा अशें वचन जा पुरजन संराधने प्रसाद घेवचुका जय नरसिंह जय परब्रह्मा जय नरसिंह जय परब्रह्मा देवादिदेवा प्रभो नरसिंह देवादिदेवा प्रभो नरसिंह जय नरसिंह जय परब्रह्मा जय नरसिंह जय परब्रह्मा
प्रह्लादगे बोलिद नरसिंह बालप्रह्लादगे बोलिद नरसिंह जय नरसिंह जय परब्रह्म जय नरसिंह जय परब्रह्म आदिदेव करुणानिधि नरसिंह पद्मनाभ त्रिविक्रम नरसिंह आदिदेव करुणानिधि नरसिंह पद्मनाभ त्रिविक्रम नरसिंह सद्भक्तरक्षक सर्वेश्वर नरसिंह सद्भक्तरक्षक सर्वेश्वर नरसिंह अंधकार